या माझा आवाज येतोय तुम्हाला आणि स्क्रीन दिसते व्यवस्थित. हॅलो. ओके, मला कोणाचा आवाज येत नाही ऍक्च्युली, सो आय डोंट नो इफ दिस इज वर्किंग ऑर नॉट. हॅलो. या रुचिका, श्रद्धा, श्रुती, एम आय ऑडिबल? ओके, आय थिंक नाही. या हॅलो, एम आय ऑडिबल? हॅलो. ओके, 1 सेकंड. या माईक टेस्टिंग 1 2 3. आता येतो सर आवाज. ओके ओके, ऑलराईट, कूल. या ठीक आहे, सो विल स्टार्ट. मी ऑलरेडी स्ट्रीम चालू केली आहे. सो जे आता लाईव्ह नाही आहेत ते प्रॉब्ली यूट्यूबवर बघू शकतील तीच होल स्ट्रीम. तर आता आपण दोन गोष्टी करणार बेसिकली लाईक आजच्या स्ट्रीममध्ये. सो फर्स्ट आपण थोडंफार डिफाय किंगडमचे जे काही डेली डेली कव्हर्स म्हणू शकतो आपण, लाईक डेली रुटीन सॉर्ट ऑफ स्टफ जे आहे. सो डिफाय किंगडम मे बी आपण एक 5-10 मिनिट्स, त्याच्यानंतर व्हॉट वी वॉन्ट टू डू इन दिस वीक, सो प्लॅनिंग फॉर द वीक. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. सो 2 PPTs आपल्याला बनवायचे आहेत. सो दॅट इज वन थिंग. आणि या आय थिंक जे काही प्रश्न आहेत की ब्लॉकचेन विषयी, ते आय थिंक हे PPT बनवताना क्लिअर होतील. सो लेट्स स्टार्ट विथ दिस PPT थिंग ॲक्च्युली, की दोन PPT जे बनवायचे आहेत ते कसे बनवायचे आहेत. सो द फर्स्ट PPT जे असेल, सो दिस इज मोर ॲज अ गुगल स्लाइड. So this is for common masses actually, like someone like my mom, की जिचा काही टेक्नॉलॉजी संबंध नाही आहे, त्यांच्यासारख्या लोकांना सुद्धा या गोष्टी कळायला पाहिजे की या काय आहेत. लाईक लाईक ॲटलिस्ट एक हाय लेवल अंडरस्टँडिंग यायला पाहिजे की काय चालू आहे ब्लॉकचेनच्या दुनियामध्ये, NFT काय आहे, आणि लाईक जनरल मे बी लाईक मेटावर्स काय आहे, आणि लोक कसे, भारतामधले लोक कसे यूज करतायत, फॉरगेट अबाउट आउट ऑफ इंडिया, पण ॲटलिस्ट आपले तिथले लोक कसे यूज करतायत या गोष्टी वगैरे वगैरे. सो इट्स अ सिम्पल PPT की जिथे मोस्टली आपण सक्सेस स्टोरीज, बिटकॉइनची टोटल लाईक स्काय रॉकेटेड व्हॅल्यू जी आहे, स्काय रॉकेटेड ग्रोथ घेऊ शकतो. मेटावर्स वेडिंग, जे रिसेंटली तमिळनाडूचे एक कपल आणि इनफॅक्ट पुण्याच्या एका कपलने आय थिंक मेटावर्समध्ये रिसेप्शन होस्ट केलं होतं. सो लाईक दॅट. सो दिस इज मोर ॲज अ
मोर ॲज अ न्यूजमध्ये जे काही कव्हरेज आलेत, कारण दॅट इज द थिंग विच विल अट्रॅक्ट युअर अटेन्शन. सो इफ यू वॉन्ट टू टीच समबडी ब्लॉकचेन, समबडी इन द सेन्स की ज्यांचा काही संबंध नाही आहे टेक्नॉलॉजीशी, अशा लोकांपर्यंत जर आपल्याला ब्लॉकचेन पोहोचवायचं आहे, तर देन फर्स्ट आपल्याला त्यांना हे सांगावं अशा गोष्टी सांगाव्या लागतील की ज्याच्याने त्यांना इंटरेस्ट येईल. आणि लाईक थिंग्स लाईक वेडिंग इन मेटावर्स, इंडियन कपल गेटिंग मॅरिड ऑन मेटावर्स, ऑर लाईक बिपल म्हणून आर्टिस्ट होता, त्याचे आर्ट्स $69 मिलियन विकले गेले, जस्ट सिम्पल ग्राफिक्स. सो लाईक सक्सेस स्टोरीज लाईक दिस. तर मोस्टली फर्स्ट पीपीटी मध्ये आपण या गोष्टी घेणार की आणि त्याच्या अनुषंगाने आपण काही टर्म्स इंट्रोड्यूस करणार लोकांना. Second PPT is quite in depth. So this one, this will be short. So this is like, let's say, maybe like 30-40 slides, or let's say 1 hour of content म्हणू शकतो आपण याला. सेकंड पीपीटी वुड ॲक्च्युली बी प्रिटी हेवी, आणि सेकंड मध्ये रफली आपल्याला कोणकोणत्या गोष्टी कव्हर करायच्या आहेत. नॉट टेक्निकल सेन्समध्ये, लाईक प्रोग्रॅमिंगच्या लेवलला नाही कव्हर करायचं आहे, बट दिस इज ॲटलिस्ट युजेबिलिटीच्या लेवलला बनवायचं आहे आपल्याला, की हाऊ कॉमन पीपल ऑर हाऊ एनी रँडम पर्सन ऑन इंटरनेट कॅन यूज ब्लॉकचेन. तर इथे आपण ब्लॉकचेन बेसिक्स, कंपॅरिझन विथ इंटरनेट, बर्थ ऑफ ब्लॉकचेन अँड बिटकॉइन, त्याच्यानंतर इथेरियम आणि त्याच्यानंतर वर्ल्ड कम्प्युटरची जी कॉन्सेप्ट आहे, दॅट प्रोबॅबली वी कॅन कव्हर. आणि सो राईट नाव आय जस्ट राईट द बझवर्ड्स, आणि पीपीटीच्या मेन पॉईंट्समध्ये आपण हे सगळे पॉईंट्स लिहू. सो वी वॉन्ट टू कव्हर NFT, वी वॉन्ट टू कव्हर DeFi, वी वॉन्ट टू कव्हर DAO, वी वॉन्ट टू कव्हर मेटावर्स, वी वॉन्ट टू कव्हर स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट, and maybe like social aspects, future of humanity, and then maybe, yeah, crypto. Like the biggest part would be like crypto, actually, cryptocurrency, um, and the significance of all of this in a way. So significance of all of this. सो हे 2 PPT जर आपण या वीकमध्ये बनवू शकलो तर इट्स लाईक आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी कव्हर केल्यात. ओके, दॅट विल बी द कॉन्सिक्वेन्स ऑफ मेकिंग दिस पीपीटी. कारण जेव्हा आपण हे दुसरं पीपीटी बनवणार तेव्हाच तुम्हाला ब्लॉकचेनचे अंडरस्टँडिंग, इथेरियमचे अंडरस्टँडिंग, NFT, DeFi, DAO या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील जसं जसं आपण हे पीपीटी बनवणार तसं. ठीक आहे. सो आय थिंक विल स्टार्ट दिस पीपीटी प्रोबॅबली टुमॉरो ऑर मे बी डे आफ्टर, डिपेंडिंग ऑन, जर आज आपण हे संपवू शकलो तर मग आपण हे उद्या सुरू करू शकतो. ठीक आहे. इनफॅक्ट हे स्टार्ट करायला आय थिंक आय विल गिव्ह यू गाईज अ बिट ऑफ होमवर्क, की मे बी लाईक तुम्ही गुगल न्यूजमध्ये जाऊन काही इंटरेस्टिंग न्यूज तुम्हाला जर सापडल्यात तर त्याची लिंक आणि त्याचे फोटो तुम्ही काढू शकतात. सो आफ्टर दिस सेशन विल टेक अ ब्रेक. तर त्या ब्रेकमध्ये तुम्ही जस्ट सर्च करा की मेटावर्स वेडिंग इन इंडिया, लाईक NFT सक्सेस स्टोरीज, ऑर लाईक फलाना वगैरे, जे काही तुम्हाला आवडतं ते. बेसिकली आपल्याला या फर्स्ट पीपीटी मध्ये मोस्टली न्यूज आयटम्स घ्यायचे किंवा ट्विटरचे थ्रेड्स घ्यायचे काही, की ज्याच्याने लक्ष वेधून घेतलं जाईल लोकांचं, आणि लाईक दे विल गेट इंटरेस्टेड इन दिस फील्ड, की बिटकॉइन एका पॉइंटला 1 सेंट होता आणि आज $50,000 आहेत. लाईक लिटरली दॅट्स 50,000 इंटू 100, विच इज लाईक 5 मिलियन टाइम्स. लाईक ₹1 जर तुम्ही तेव्हा टाकला असता तर आज 5 मिलियन, म्हणजे 50 लाख झाले असते, इज वॉट इट मीन्स. तर अशा काही ज्या आणि ऍट द सेम टाइम कोणीतरी 10,000 बिटकॉइनला पिझ्झा विकत घ्यायचा विचार करत होता, राईट. सो इफ यू जस्ट सर्च 10,000 बिटकॉइन पिझ्झा, so there was literally this guy back in 2010 or 2012,
त्याने पिझ्झा ऑर्डर केला आणि तो म्हणत होता की यार मी तुम्हाला बिटकॉइन देतो 10,000, तुम्ही मला पिझ्झा द्या. दिस वॉज 10 years ago. आणि आय डोंट नो कोणी घेतला की नाही, बट लाईक समथिंग लाईक दिस. तर आपण याचा स्क्रीनशॉट घेणार, फोटो, ही आर्टिकलची लिंक घेणार, ही लिंक घेणार, हेडलाईन घेणार आणि ते आपण आपल्या पीपीटी मध्ये टाकणार. आय विल क्रिएट अ पीपीटी एनिवे, लाईक स्ट्रक्चर. पण तुम्ही जे काही रिसर्च करतायत ते प्रोबॅबली इथे डिस्कॉर्डच्या एका जनरल चॅट सेक्शन मध्ये किंवा आय विल क्रिएट वन मोर चॅनल, तिथे तुम्ही टाकू शकतात. But more about that later. Let me first create this Google slide. पण इथे आपल्याला दिसतंय, राईट? Your screen is not visible. ओके ओके ओके, सॉरी. वन Yes, सेकंड, sir. सॉरी. या या It's visible, sir. It's visible. हा, तर मी हे लिहिलेलं, या सो मी फर्स्ट पीपीटी विषय थोडं लिहिलेलं, सेकंड पीपीटीचे पॉइंट्स लिहिलेत. अं, आणि हे आपण परत परत म्हणे गुगल स्लाइड बनवू तेव्हा बघू. सो लाईक दॅट्स इग्नोर, यू कॅन इग्नोर दिस. आणि बिटकॉइनची जी होती 10,000 बिटकॉइनला 10 वर्षापूर्वी या व्यक्तीला पिझ्झा विकत घ्यायचा होता. आय मीन ही जस्ट वॉन्टेड टू एक्सपेरिमेंट की कोणी बिटकॉइन घेत आहे का. आणि जर याने 10,000 बिटकॉइन तेव्हा ठेवले असते तर त्याची प्राइस आता वुड हॅव बीन लाईक हाऊ मच, लाईक $50,000 आहे आता, साधारण $40,000 आहे. सो इट वुड बी 40 million, $400 million. $400 million, राईट. सो म्हणजे $400 million त्याने पिझ्झा विकत घ्यायला दिले, म्हणजे असं म्हणू शकतो आपण. जर इफ यू जस्ट थिंक की त्याने ऍक्च्युअली कोणीतरी विकत घेतले असतील तेव्हा तेव्हा म्हणजे 10,000 BTC घेतले असतील पिझ्झासाठी, तर आजच्या प्राइस प्रमाणे लिटरली $45 million पिझ्झा, ऍक्च्युअली नॉट 50,000, नॉट 400 million, $45 million पिझ्झा झाला हा एक प्रकारे, लिटरली. Let's see की याने he did buy actually, yeah, so he bought two pizzas for 10,000 BTC. तर stories like this basically is what we want to cover in our first PPT, की ज्याच्याने ऍटलिस्ट एक लक्ष वेधून घेतलं जाईल आणि एक अटेन्शन स्पॅन मिळेल. ठीक आहे. सो दॅट इज अवर टुडेज अँड टुमॉरोज गोल, की फाइंडिंग हेडलाईन्स लाईक दिस. देर इज अनदर वन की बीपल आर्टिस्ट $69 million NFT. ठीक आहे. बायर ऑफ, अँड दॅट गाय इज इंडियन ऍक्च्युअली, की ज्याने $69 million विकत घेतले. सो दॅट्स अ प्रिटी बिग डील ऍक्च्युअली. Fetches a record, Christie. So this is Washington Post. How did an artist called people sell for $69 million? So okay, he paywall मध्ये. So ही न्यूज नाही दिसणार. Let's go to this. 11 मार्च 2000, एक्झॅक्टली एक वर्ष मागे, राईट. 11 मार्च, आजची तारीख आहे 15 मार्च. सो दिस इज लाईक 12 मार्च 2021. बरोबर एका वर्षापूर्वी एक माणूस ज्याने त्याचे असंच चित्र फोटोशॉप इलस्ट्रेटरवर बनवत गेलेला आर्ट. सो बेसिकली दिस गाय व्हॉट ही डिड, 5,000 दिवस 5,000 इमेजेस बनवल्या त्याने, रोज एक बनवायचा. अँड द वे ही स्टार्टेड वॉज, ही जस्ट स्टार्टेड लर्निंग अबाउट इट. लाईक दिस इज लाईक 2006 आय थिंक. 2006 पासून 2017 वगैरेच्या आसपास पर्यंत त्याने प्रत्येक दिवशी एक डिजिटल आर्ट बनवली, बिकॉज ही वॉन्टेड टू लर्न. तर मग हळूहळू मग त्याने फोटोशॉप, मग इलस्ट्रेटर, मग मे बी आफ्टर इफेक्ट्स आणि असे वेगवेगळे टूल्स वापरायला सुरुवात केली. म्हणजे जसं जसं त्याचं स्किल्स वाढत गेले तसं तसं त्याने त्याचे टूल्स पण रोज एक बनवत गेला. सो तोपर्यंत 2006ला तर ब्लॉकचेनची कॉन्सेप्ट नव्हती चालली. 2016-17 पर्यंत NFT पण काही नव्हते ऍक्च्युली. सो याच्याकडे 5,000 चित्र पडले होते. आणि मग याने या दिवशी लाईक मार्चच्या आसपास, 2021 मार्चच्या आसपास त्याने ते NFT म्हणून अपलोड केले. आणि समहाऊ सम पर्सन bought it for $69 million. And the guy who bought this is, I think, an Indian origin. He's in Singapore, but he's an Indian origin guy. And that was the first big success story of NFT. Like, this is the thing which actually, from where this whole hype, not just hype, but this whole propaganda and the
hype and not even bubble actually. So NFT caught attention. I mean या पॉइंट नंतर सगळ्या जगाचं लक्ष NFT ने वेधून घेतलं. सो दिस वॉज लाईक अ इम्पॉर्टंट माइलस्टोन. आणि मग याच्यानंतर बरेच सारे प्रोजेक्ट्स आले की ज्यांनी ऑलमोस्ट $1 बिलियन ट्रान्झॅक्शन केलेत. बट दिस वॉज लाईक वन ऑफ द बिग थिंग्स. सो थिंग्स लाईक दिस. सो अशा गोष्टी आपल्याला आपल्या फर्स्ट PPT मध्ये कव्हर करायच्या आहेत. आता या दोन मी घेतल्याच आहेत, सो आय ॲड इट. बट या सो so today tomorrow we'll try to finalize this one and then we'll go here. This will take a time. हे या वीक मध्ये प्रोबॅबली होणारही नाही. जर आपण परवा स्टार्ट केलं आपल्याला 3-4 दिवस लागू शकतील हे करायला. सो विल सी. अँड दिस इज वेअर यू विल कव्हर ऑल युअर ब्लॉकचेन कॉन्सेप्ट्स. ठीक आहे. सो राईट नाव विल जस्ट गो टू दिस डिफाय किंगडम. ऍक्च्युली तुम्ही आता मला प्रश्न विचारू शकता अधूनमधून, ओके, हे डिफाय किंगडम विषयी. बिकॉज प्रत्येक लाईव्ह स्ट्रीम मध्ये मला वाटतं मी हा गेम थोडाफार खेळेल, बिकॉज दॅट्स 8-8 तासाने साधारण हा गेम एनिवे आय हॅव टू डू फ्यू थिंग्स हिअर. तर ॲझ्युमिंग की तुम्ही डिफाय किंगडमचा माझा कोणताच व्हिडिओ बघितला नाहीये, ओके, विथ दॅट ॲझम्पशन आय विल जस्ट क्विकली एक्सप्लेन फ्यू थिंग्स. सो इथे आता आपल्याकडे 4 ज्युएल पडले, 4.47. सो ज्युएल इज अ क्रिप्टोकरन्सी आणि ही क्रिप्टोकरन्सी या गेमची करन्सी आहे. लाईक या गेममध्ये जर तुम्हाला काही बाय सेल करायचं आहे किंवा काही ट्रान्झॅक्शन करायचं आहे तर तुम्हाला हे ज्युएलमध्ये लागेल. आणि ज्युएल ही करन्सी हार्मनी ब्लॉकचेनवर आहे. सो हार्मनी नावाची एक ब्लॉकचेन आहे, त्याचं करन्सीचं नाव आहे वन, ONE. आणि आपण इथे कॉइन मार्केट कॅपमध्ये वी कॅन चेक की हार्मनी वन, किंवा वी कॅन जस्ट सर्च. सो ही ब्लॉकचेन आहे, याची किंमत 12 सेंट आहे एक हार्मोनी. आणि सो आजचा हा ग्राफ झाला काय प्राइसिंगचा आहे. 3 महिन्यांचा ग्राफ वी कॅन सी दॅट इट वेंट अप टू लाईक 35 सेंट पर्यंत जाऊन आला तो, 35-37 सेंट, अँड देन केम बॅक. एनिवे, सो याच्या आणि ज्युएल इज बेस्ड ऑन दिस वन. सो ज्युएल इज नेटिव्ह करन्सी ऑफ दिस, ओके. 3.91 इट्स अ गुड प्राइस नाव. बऱ्यापैकी ज्युएल पडलाय आणि त्याचं मार्केट कॅप इज $245 मिलियन. सो या गोष्टी आपण बघू नंतर आरामात. बट सो 3 महिन्यांचा हा ग्राफ दिसतोय आपल्याला की ज्युएलची प्राइस 21 पर्यंत जाऊन आली आणि मग ती साधारण परत 3.9 ला आता आहे. हा गेमला ऍक्च्युली डेडिकेटेड व्हिडिओच लागेल खरं तर, पण राईट नाव मी काय करतोय, आय जस्ट शो व्हॉट आय एम डुईंग राईट नाव. सो आपल्याकडे एक हिरो आहे, हर नेम इज मोने पक, आणि तिचा नंबर आहे 90,000. म्हणजे आतापर्यंत ऍक्च्युली 1.5 लाख हिरोज जनरेट झालेले आहेत आणि हा जो मी विकत घेतला हा 90,000 नंबरचा आहे. गेम इज 6 मंथ ओल्ड आणि हे जे कार्ड आहे हे रेअर कार्ड आहे आणि वी कॅन सी द स्टॅटिस्टिक्स ॲज वेल. लाईक या कार्डच्या मागे, सो दिस कार्ड इज ॲक्च्युली अन NFT, ओके. NFT कॅन बी व्हेरी सिम्पल लाईक अन इमेज, और NFT कॅन बी व्हेरी कॉम्प्लिकेटेड लाईक दिस थिंग, की यामध्ये खूप गोष्टी खूप गोष्टी यामध्ये दडलेल्या आहेत. ठीक आहे, कारण हे इथे देर आर डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स, स्ट्रेंथ, ॲजिलिटी, एंड्युरन्स, विजडम, डेक्स्टेरिटी, व्हायटॅलिटी, इंटेलिजन्स, लक. आणि हे जे नंबर्स आहे, या नंबर्सवरून तो गेमचा एक गेम मेकॅनिक्स एक तयार होतं. तसंच प्रोफेशन, आता आपलं प्रोफेशन फिशिंग, तर मायनिंग, फिशिंग, गार्डनिंग, फोरेजिंग हे 4 प्रकारचे प्रोफेशन्स आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा गेममध्ये ऍक्च्युली यूज होतो. आणि अगेन देर इज दिस कॉन्सेप्ट ऑफ स्टॅमिना, XP, पायरेट, लॉट ऑफ थिंग्स. तर इट्स अ प्रिटी इन डेप्थ गेमिंग मेकॅनिझम आणि दिस गेम इज लाईक बाय फार, सी दिस इज अ नंबर 1 गेम ऑन हार्मोनी ब्लॉकचेन फर्स्ट ऑफ ऑल. बट द वे दिस गाईज आर मेकिंग दिस गेम, आय थिंक की हा गेम पूर्ण ब्लॉकचेनवर नंबर 1 होऊ शकतो. आणि इनफॅक्ट या मंथ एंडला या गेमचं जे हे आहे, या गेमचं एक्सपान्शन होतंय याच्यावर अवलांच ब्लॉकचेनवर. सो देर आर डिफरंट ब्लॉकचेन्स, राईट, ओके. बिटकॉइनची ब्लॉकचेन वेगळी आहे, इथेरियमची ब्लॉकचेन वेगळी आहे,
हार्मनीची ब्लॉकचेन वेगळी आहे, अव्हलांचची ब्लॉकचेन वेगळी आहे, असं प्रत्येकाची ब्लॉकचेन वेगळी आहे. आणि बऱ्याच साऱ्या ज्या ब्लॉकचेन्स आहेत त्या इथेरियमला कॉम्पॅटिबल आहेत. लाईक हार्मनीची ब्लॉकचेन वेगळी आहे, पण हार्मनीचं जे कोडिंग स्ट्रक्चर आहे ते इथेरियमच्या कोडिंगच्या बरंच मिळतं जुळत आहे. म्हणजे इथेरियमचा स्पिन ऑफ म्हणू शकतो एक प्रकारे. सो चेन वेगळा आहे, डेटा वेगळ्या ठिकाणी सेव्ह होईल हार्मनीचा, आणि इथेरियमचा डेटा वेगळ्या ठिकाणी सेव्ह होईल. पण सपोज आपण इथेरियमसाठी काही कोड लिहिला तर तो कोड विदाउट मच चेंजेस हार्मनीवर वापरता येऊ शकतो, आणि हार्मनी सारखा बऱ्याच याच्यावर करू शकतो. तर त्याला म्हणतात ईव्हीएम कॉम्पॅटिबिलिटी. हे आपण बघणार नंतर या सगळ्या गोष्टी, पण याला म्हणतात ईव्हीएम कॉम्पॅटिबिलिटी. ईव्हीएम म्हणजे इथेरियम व्हर्च्युअल मशीन. सो व्हॉट एव्हर जे इथेरियमवर आपण लिहितोय, जे जे चेन्स ईव्हीएम कॉम्पॅटिबल आहेत त्या सर्व चेन्सला तो इथेरियमचा कोड चालू शकतो. दॅट इज द मिनिंग ऑफ इट. या आणि आता काही लक्षात नाही आल्या गोष्टी तरी यू इग्नोर, पण तुम्हाला जर प्रश्न पडला तर तुम्ही लगेच इथल्या इथे विचारा, बिकॉज देन आय जस्ट रिप्लाय यू राईट हिअर. पण जर काही कळलं नाही तर तुम्ही त्यानंतर विचारलं तरी पण हरकत नाही. सो या आता हा हा हिरो मी 109ला सेलला लावलेला आहे, ठीक आहे. सो आय कॅन्सल सेल. वन थिंग टू रिमेंबर की नॉट रिमेंबर, आय मीन दॅट्स अ व्हेरी ऑब्वियस थिंग इन ब्लॉकचेन की प्रत्येक ट्रान्झॅक्शन हे साईन करावं लागतं, ठीक आहे. सो राईट नाव इफ आय एम कॅन्सलिंग द सेल, तर आय हॅव टू पे अ लिटल बिट ऑफ फी. आणि आता इथे आपण पे करतोय 0.051, आणि ही याला म्हणतात गॅस फी म्हणतो याला. आणि गॅस हा जास्त असतो जेव्हा त्या पॉइंटला नेटवर्कवर ट्रॅफिक जास्त असेल तर गॅस जास्त असतो, नेटवर्कवर ट्रॅफिक कम असेल तर गॅस कमी होईल. आता हा 0.051 मी देईल, याचा अर्थ आपण किती पैसे देतोय जर इफ यू वॉन्ट टू कॅल्क्युलेट. सो विल कॅल्क्युलेट. सी आता 0.0055 लागत आहेत आपल्याला, आणि एक वनची किंमत आहे 12 सेंट, आपण आता चेक केली आहे. सो 0.00066 आणि जर आपण रुपयामध्ये बघितलं तर एक डॉलर म्हणजे 80 रुपये साधारण आहे. तर आता याला 5 पैसे देतोय आपण. सो 0.05 रुपये इज वॉट आय बी पेईंग राईट नाव. आणि दॅट्स वाय आय लाईक दिस हार्मनी ब्लॉकचेन ऍक्च्युली, कारण ते ट्रान्झॅक्शन आर सो चीप दॅट यू डोंट हॅव टू थिंक अबाउट इट. हेच ट्रान्झॅक्शन जर आपण इथेरियमच्या नेटवर्कवर करत असतो तर आपल्याला याला $40-50 लागले असते. अँड दॅट्स वाय इथेरियमवर ट्रान्झॅक्शन करणारे ऑलरेडी असे लोक आहेत की जे डीप पॉकेट्स आहेत किंवा वेल्स आहेत किंवा ज्यांच्याकडे बरेच इथेरियम पडलेले आहेत. सो लाईक इफ यू आर डुईंग अ ट्रान्झॅक्शन की जे $10,000 ट्रान्झॅक्शन आहे, तर मग इट मेक्स सेन्स टू पे $50 एज अ गॅस फी, ॲज अ सर्व्हिस फी सॉर्ट ऑफ. पण like a small transaction like this that we are doing, you can't pay that much. सो त्याच्यामुळे खूप सारे डेव्हलपर्स हार्मनी ब्लॉकचेनवर येत आहेत बिकॉज इट्स सो चीप. सो विल कन्फर्म. आणि मग आता हा कॅन्सल. सो आता बॅकग्राऊंड मध्ये काय होतंय की यांनी स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट लिहिलाय सॉलिडिटी मध्ये. सो इथे आलंय की कन्फर्म सेल, आणि आपण इथे हे ट्रान्झॅक्शन इथे चेक करू शकतो. सो दिस इज वेअर वी कॅन सी द एंटायर डेटा ऑफ ब्लॉकचेन. सो इथे दिसतंय की हा माझा आयडी झाला फ्रॉम, ठीक आहे. म्हणजे या ऍड्रेसवरून या ऍड्रेसवर, आणि हा ऍड्रेस कॉन्ट्रॅक्टचा ऍड्रेस असेल, ठीक आहे. आणि 0.1 ची व्हॅल्यू होती ट्रान्झॅक्शन फी, आपण बघितली 0.00551 लागले. गॅस एवढा यूज झाला आणि गॅसची प्राइस ही होती. सो या कॉन्सेप्ट आपण नंतर बघणार काय ते. आणि कॅन्सल ऑप्शन राईट. सो त्या फंक्शनचं नाव काय, तर आपण सेलला लावला होता आपला हिरो, आपण कॅन्सल केला. तर कॅन्सल ऑप्शन नावाचा त्यांच्या कोडमध्ये त्यांनी कॅन्सल ऑप्शन नावाचं फंक्शन दिलं असेल, और कॅन्सल ऑप्शन नावाचं या फंक्शन असेल मोस्ट प्रोबॅबली. सो ते कॉल केलं गेलं आहे ऍक्च्युली. तर दॅट इज इट. आणि इथे आपल्याला दिसतंय की सो या मी याच्यावर क्लिक केलं होतं 2 वर. सो हा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट ऍड्रेस झाला, आणि हा कोड त्यांनी ओपन ठेवला नाहीये, बट प्रोबॅबली हा त्यांच्या टीमला ऍक्सेसिबल असेल हा कोड. आणि दॅट्स अ स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट. आणि तो कॉन्ट्रॅक्ट मोस्ट प्रोबॅबली सॉलिडिटी मध्ये लिहिला असेल. आणि द सॉलिडिटी लँग्वेज ही इथेरियमने बनवलेली लँग्वेज आहे की इथेरियमवर तुम्हाला काही लॉन्च करायचं तुम्ही सॉलिडिटी लँग्वेज वापरू शकतात.
तर बिकॉज हार्मनी ही ईव्हीएम कॉम्पॅटिबल आहे. म्हणजे काय की सॉलिडिटी मध्ये लिहिलेला कोड जो इथरियम साठी आहे तो सेम कोड तुम्ही हार्मनीला पण वापरू शकाल. सो बेसिकली आता काय झालं की आपण ट्रान्झॅक्शन साईन केलं तर आपण एक स्मार्ट कोड आपण एक फंक्शन कॉल केलं त्यांच्या प्रोग्राम मधलं आणि त्या कॉन्ट्रॅक्ट जो कॉन्ट्रॅक्ट आपण कॉल केला त्या कॉन्ट्रॅक्टचा हा ऍड्रेस आहे. सो या ऍड्रेसवर तो कॉन्ट्रॅक्ट लाईव्हच आहे. आता तो कॉन्ट्रॅक्ट आपल्याला दिसत नाहीये कारण त्याने तो हाईड करून ठेवलाय. बट तो कॉन्ट्रॅक्ट या ऍड्रेसवर लॉन्च आहे. म्हणजे आपण जेव्हा याला कॉल करू तेव्हा वी कॅन ऍक्सेस दोज फंक्शन्स बेसिकली. आपण जेव्हा कोड बघू ऍक्च्युअली तेव्हा या गोष्टी अजून सोप्या पद्धतीने क्लिअर होतील. पण व्हेरी क्विकली आपण बघू शकतो की कोणकोणते लोकांनी हा आता यूज केलाय कॉन्ट्रॅक्ट. सो इथे दिसतंय आपल्याला की जस्ट 10:32ला बघा किती लोकांनी 5 लोकांनी केले. 10:31ला एवढ्या लोकांनी हा कॉन्ट्रॅक्ट कॉल केलाय. सो देर आर लॉट ऑफ पीपल युझिंग दिस कॉन्ट्रॅक्ट राईट नाव, राईट दिस मोमेंट. आणि तुम्हाला इथला राईटचा सेम दिसेल बिकॉज दिस द कॉन्ट्रॅक्ट ऍड्रेस 2. आणि फ्रॉम म्हणजे आपल्यासारखे लोक की ज्यांनी इनिशिएट केलाय हा कॉन्ट्रॅक्ट. आय मीन ज्यांनी यूज केलाय हा कॉन्ट्रॅक्ट. तर एनिवे सो आपण आपल्याला काय करायचंय सो व्हॉट वी वॉन्ट टू डू इज दिस इज अ पार्ट ऑफ प्लेइंग अ गेम की आपला हिरो जो आहे दॅट दॅट दिस गर्ल मोनेपक शी हॅज अ डिफॉल्ट प्रोफेशन ॲज फिशिंग. तर फिशिंग ग्रीन मध्ये जे आहे ते दॅट्स हर मेन प्रोफेशन. तर इट मेक्स सेन्स फॉर हर टू फिश. ती मायनिंग पण करू शकते पण तिला फिशिंग नॅचरली स्किल मिळाली आहे त्याच्यामुळे फिशिंगमध्ये आपल्याला जास्त रिवॉर्ड मिळतील कम्पेअर्ड टू जर आपण तिला मायनिंगला लावलं तर. सो तिला आपण फिशिंगला लावणार. सो विल गो हिअर. इथे आपल्याला प्रोफेशन्समध्ये दिसतंय. सो आपण इथे फिशरमध्ये गेलो. फिशरमध्ये आपण इथे आपल्याला बेसिकली गोष्टी दिसतील की एका क्वेस्टला 20 सेकंद लागतील. ठीक आहे. आणि एका क्वेस्टला 20 सेकंद लागतील आणि एका क्वेस्टला 5 स्टॅमिना लागेल जर फिशिंगवाली मेन स्टॅट असेल. जर आपल्या हिरोचा मेन स्टॅट फिशिंग आहे, सॉरी मेन प्रोफेशन फिशिंग आहे. सो आपल्या हिरोला 5 स्टॅमिना लागेल आणि 20 सेकंद एका क्वेस्टला लागतील. म्हणजे एका क्वेस्टला 20 सेकंद लागतील ऍक्च्युली आणि 5 स्टॅमिना खर्च होईल. तर आपण आपला हिरो सिलेक्ट करणार, कंटिन्यू. आणि आपल्या हिरोचं इथे आपण बघू शकतो की स्टॅमिना किती आहे आता या पॉइंटला. सॉरी एक मिनिट. इथे दिसतंय आपल्याला की आपल्याकडे 26 स्टॅमिना पूर्ण आहे. बरोबर 26 स्टॅमिना दिसतोय आपला फुल. तर एका क्वेस्टला 5 स्टॅमिना. सो आपण 5 क्वेस्टला 25 स्टॅमिना आपला खर्च होईल. सो आपण याला सिलेक्ट करणार अँड देन आपल्याला दिसतंय की कारण 26 असल्यामुळे इथे आपल्या 5 दिसत आहेत. सो आपण 5च्या 5 क्वेस्ट अटेम्प्ट आता लावणार आणि तो दाखवतोय की 2 मिनिटं 20 कारण 20 सेकंद हा पहिल्याला 20 सेकंद लागतात नंतरच्या क्वेस्टला 30 सेकंद लागतात. सो 30 चौक 120 झाले आणि हे 140 सेकंद झाले. 140 सेकंद म्हणजे 2 मिनिट 20 सेकंद. 2 मिनिट 20 सेकंदात आपण 5 क्वेस्ट पूर्ण करणार आणि 25 स्टॅमिना आपला खर्च होईल. वाढला आहे कारण आधी आपण 0.0055 दिला होता तर आपण 0.02 देतोय. इट इज स्टील लेस दॅन ₹1. सो आय जस्ट साइन इट. आणि आता हे ट्रान्झॅक्शन पेंडिंग दाखवते इथे बट इट विल गेट कन्फर्म्ड. आणि ट्रान्झॅक्शन कन्फर्म झालंय आणि इथे आता आपल्याला टाइमर दिसेल. ठीक आहे. सो 2 मिनिटं आपण थांबू आणि मग आपल्याला परत एक ट्रान्झॅक्शन साइन करावं लागेल की कम्प्लीट क्वेस्ट आणि देन आपल्याला कळेल की आपल्याला काय रिवॉर्ड मिळालाय. पण हे जे आता झालं म्हणजे ट्रान्झॅक्शन आपण क्लिक केलं. सो बॅकग्राऊंडला काय झालं? बॅकग्राऊंडला हे झालं की जे कम्प्युटर्स जगामधले जे कम्प्युटर्स हार्मनी ब्लॉकचेनला व्हॅलिडेट करतायत म्हणजे त्यांचे व्हॅलिडेटर्स म्हणतो त्याला आपण किंवा स्टेकर्स म्हणतो. सो जे कम्प्युटर हार्मनीचा एक कोड आहे तो कोड रन करतायत त्या सगळ्या कम्प्युटर्सवर हा डेटा सेव्ह झालाय. जो डेटा आपल्याला इथे दिसतोय हा सर्व डेटा तिकडे सेव्ह झालाय. सो त्याच्यामुळे काय की उद्या एखाद्याला जर काही गफला करायचा असेल तर त्याला त्या सगळ्या कम्प्युटर्सला हॅक करावं लागेल इन अ वे. म्हणजे एकदम सिम्पल टर्म्समध्ये मी बोलतोय. एक्झॅक्टली हॅक म्हणजे जेव्हा आपण शब्द म्हणतो हॅकिंग
तेव्हा त्याच्या मागे बरेच सारे म्हणजे हॅकिंग खूप जनरल टर्म झाला, तो काही कन्व्हे नाही करत आहे विशेष. आपण म्हणे एक्झॅक्टली बोलायला आपल्याला हॅकिंगचे 10 वेगळे प्रकार आहेत बेसिकली. हा जनरल शब्द झाला हॅकिंग, जे आपण ज्या सेन्सने बोलतोय ते. तर एखाद्याला जर काही गोंधळ करायचा असेल, गफला करायचा असेल, त्याला 100 कम्प्युटरवर हॅक करावं लागेल टू मेक एनी चेंजेस ऑन दॅट ब्लॉकचेन. आणि त्याच्यामुळे ब्लॉकचेनला हॅक करणं हे कठीण आहे कम्पॅरेटिव्हली, कारण जो डेटा आहे नॉर्मल कम्प्युटिंगमध्ये सर्व्हर आहे आणि एक सर्व्हर तुमचं हॅक झालं तर दॅट्स गॉन. म्हणजे तुम्हाला कारण डेटा मे बी 2 किंवा 3 ठिकाणी रेप्लिकेट केला असेल. छोट्या छोट्या कंपन्यांचा तर एकच ठिकाण बॅकअपही नसतो. त्याच्यामुळे बाय नेचर कसं आहे की सर्व्हर हॅक झालं तर युअर डेटा कॅन बी चेंज्ड. पण इथे कसं आहे की 100 कम्प्युटर म्हणजे ॲज गुड ॲज 100 सर्व्हर झाले. 100 सर्व्हर हॅक करणे इज व्हेरी डिफिकल्ट दॅन हॅकिंग लेट्स से 1 कम्प्युटर. सो दॅट्स वाय दॅट्स वन थिंग की ज्याच्यामुळे ब्लॉकचेन सिक्युअर आहे. सो बॅकग्राऊंडला लिटरली 100 कम्प्युटरवर हा डेटा सेव्ह झालाय जो आपण इथे बघतोय. हा डेटा लिटरली 100 कम्प्युटरवर, 100 म्हणजे 100 एक नंबर म्हणतोय, बट जेवढे व्हॅलिडेटर्स आहेत ऑलमोस्ट ऑल ऑफ देम, तेवढ्या कम्प्युटर्सवर बेसिकली हा डेटा सेव्ह झालाय. या सो विल कम्प्लीट द क्वेस्ट नाव. 2 मिनिटं झालेत आणि देन आता अगेन आपण हे करतोय. सी जेव्हा आपण हे करतोय ना, जेव्हा आपण हा कॉन्ट्रॅक्ट क्लिक करतोय आणि गॅस फी पे करतोय, तेव्हा तो डेटा जातो व्हॅलिडेटर्सकडे. जे जे हार्मनीचे व्हॅलिडेटर्स आहेत ते व्हॅलिडेटर्स काहीतरी लॉजिक त्यांच्या कम्प्युटर रन करतात, त्याला मायनिंग म्हणतो. अँड आफ्टर दॅट मायनिंग ते ट्रान्झॅक्शन साईन होतं, रिप्लाय बॅक मिळतो आणि तेव्हा हे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली साईन होतं. अँड देन मग तो कोड जो आहे तो पुढचा पार्ट रन करून आपल्याला कळतं की काय रिवॉर्ड मिळालाय किंवा जे काही पुढचा पार्ट आहे. ओके, सो आय विल कन्फर्म नाव अगेन. ओके, आता आपण 0.06 पे करतोय, विच इज अ बिट मोर. ठीक आहे. ऑल राईट, आपल्याला 4 गोष्टी मिळाल्या. ठीक आहे, आपल्याला रेड गिल मिळाला. रेड गिल इट्स अ टाइप ऑफ फिश आय थिंक. ब्लोटर काही कामाचा नाही, ब्लोटर इज युजलेस. गॅस टियर्स हे इम्पॉर्टंट आहेत या गेम मध्ये. आणि लँटर्न इज ऑल्सो मे बी अ बिट युजफुल. आपल्याला 98 XP मिळालाय अँड दॅट्स इट. ठीक आहे, सो हे आपल्याला रिवॉर्ड मिळालं. सो गेम खेळतोय म्हणजे काय की आपल्याला काइंड ऑफ अशा गोष्टी मिळतात. आता आपण फिशिंगच्या ऐवजी फोरेजिंग केलं असतं तर वेगळ्या टाईपचे रिवॉर्ड मिळाले असते. आणि या सगळ्या गोष्टींचा गेममध्ये यूज होतो. आणि हा गेम बऱ्यापैकी डेप्थमध्ये, त्याच्यामुळे यांचा यूज कसा होतो हे समजून घ्यायला आपल्याला बरंच खोलात जावं लागेल. बट या सगळ्या गोष्टींचा यूज आहे एक्सेप्ट फॉर द ब्लोटर पार्ट. आय डोंट थिंक ब्लोटर कुठे यूज होईल, बट बाकीच्या गोष्टींचा कुठे ना कुठे यूज होणार आहे. तर आता आपण बघू आपला हिरोची स्टॅमिना किती आहे. ठीक आहे, सी आपल्याला आपण स्टार्ट केलं तर 26 आउट ऑफ 26 होतं. आता 1 उरलाय का, कारण आपण 5 क्वेस्ट केले, एका क्वेस्टला 5 स्टॅमिना लागला. 5 क्वेस्टचे 25 स्टॅमिना गेला. आणि स्टॅमिना रिकवर व्हायला तुम्हाला 20 मिनिटं लागतात एका स्टॅमिनाला. सो एका स्टॅमिनाला 20 मिनिटं म्हणजे 25 स्टॅमिनाला 400 मिनिटं. 400 मिनिटं म्हणजे साधारण किती झाले, साधारण 8 तास झाले. ते 8×48 या 480. साधारण 8 तासांमध्ये आपल्याला पूर्ण होईल. मग आपण परत क्वेस्टिंग करू शकतो. आणि हा XP वाढला. सो आता आपल्याला कितीतरी मिळाला, पण 58 की काय, मी नंबर विसरलो, तेवढं आपल्याला मिळालेला. सो XP वाढत गेला. सो जेव्हा हा 4000 होईल, 1400चा जसा 4000 होईल तेव्हा आपण लेवल 3 वरून लेवल 4 वर जाऊ. आणि जेव्हा आपण लेवल 3 वरून लेवल 4 ला जाऊ तेव्हा यापैकी 3-4 गोष्टी, यापैकी सगळे नंबर्स वाढू शकतील. तोपर्यंत हे नंबर्स सेम राहणार आहेत, सगळेच्या सगळे नंबर्स. जेव्हा आपण 4000 जाऊ, लेवल 3चं लेवल 4 ला करू, लेवल 4 ला केल्यावर आपल्याला हे सगळे वाढतील. आणि हे सगळे वाढले की आपल्या हिरोची प्राइस वाढेल, म्हणजे व्हॅल्यू वाढेल. कारण आपल्या हिरोला जास्त रिवॉर्ड्स मिळतील जेव्हा हे नंबर्स जास्त आहेत. आणि पर्टिक्युलरली फिशिंग, आपला हिरो फिशिंग करतो तर फिशिंगसाठी हे 2 गोष्टी इम्पॉर्टंट आहे, ॲजिलिटी आणि लक. तर ॲजिलिटी प्लस लक आपला 25 नंबर आहे, विच इज गुड इनफ. 23 नंबर आहे, विच इज ओके.
तर जर जसा जसा आपण हा वाढवू तसा तसा अजून चांगलं फिशिंग मध्ये रिवॉर्ड्स मिळतील आपल्याला. सो हे गेमचे मेकॅनिक्स आहेत ऑफकोर्स. आय मीन ज्यांना ऍक्च्युली या गेम मध्ये इंटरेस्ट आहे, आणि या गेम मध्ये इंटरेस्ट का असायला पाहिजे त्याचे वेगळे कारण आहेत. बट ज्यांना हा गेम मध्ये इंटरेस्ट आहे, खूप मटेरियल आहे ऍक्च्युली गेम स्टडी करण्यासारखं. आणि दिस इज सॉर्ट ऑफ अ मॉडेल गेम ऑन ब्लॉकचेन. त्याच्यामुळे आय थिंक दिस गेम विल सेट a milestone. Okay, it will set a milestone for others to follow. It's a model game actually. So, yeah, I mean, just quickly to tell you a few success stories. आता हा गेम ऑलरेडी ओके, हा गेम लॉन्च झाला होता ऑगस्टमध्ये. आणि याची कम्युनिटी इज व्हेरी ओपन. यांच्या डिस्कॉर्डवर ऑलमोस्ट 90,000 लोक आहेत. आणि आय वॉज लिस्निंग टू दिस युट्यूबर्स. त्यांनी 3-4 महिन्यांपूर्वी या गेमवर व्हिडिओज केलेले. आय हर्ड एक दोन जण होते की ज्यांनी त्यांचा फुल टाइम जॉब. नाव दिस गाईज आर वर्किंग इन युएस. सो युएसचे जॉब्स म्हणजे युएसची सॅलरी यू कॅन इमॅजिन प्रॉब्ली अॅन्युअली $100,000 असतील मोर ऑर लेस. आय डोंट नो, वॉट एव्हर इट कुड बी. सो कपल ऑफ पीपल कम्प्लिटली लेफ्ट देअर जॉब बिकॉज दे मेड गुड इनफ मनी फ्रॉम दिस गेम. ठीक आहे. देर वॉज दिस गर्ल की जिने शी अगेन अमेरिकन गर्ल, शी मूव्ड टू युरोप. She literally moved to Europe, and there were a couple of people who bought houses in Europe. Sorry, in US, like American people only, who bought houses just by playing this game. आता हे का झालं त्या या विल क्विकली सी दॅट. अभिषेक, तू म्यूट करू शकतोस. विल क्विकली सी की असं काय झालं ऍक्च्युली की ज्याच्यामुळे दे मेड लाईक लाईफ चेंजिंग मनी. अँड दॅट्स द ब्युटी अबाउट ऑल ब्लॉकचेन गेम्स, मोस्ट ऑफ द ब्लॉकचेन गेम्स. की इथे आपण सपोज बाय हिरोजला गेलो आणि इथे बऱ्याच कॉन्सेप्ट आहेत, या आपण डेडिकेटेड व्हिडिओमध्ये बघू. बट इफ वी सी जेन झिरो, सो जनरेशन झिरो म्हणजे असं की जेव्हा गेम लॉन्च केला तेव्हा जनरेशन झिरोचेच हिरोज होते. आता इथे आपल्याला दिसताना जेन वन दिसतात सगळे, राईट. जनरेशन झिरोचे हिरो 2600, म्हणजे जेव्हा गेम लॉन्च केला तेव्हा त्यांनी 2600 हिरोज लॉन्च केले. आणि 2600 हिरोज सगळे जेन झिरोचे होते. आणि ते 2600 जे हिरोज होते त्यातल्या एक, आणि ते 2600 हिरोज लोकांना ऑलमोस्ट फ्री मिळाले. म्हणजे ज्या लोकांनी सुरुवातीला सपोर्ट केला या गेमला त्या लोकांना ऑलमोस्ट फ्री गिव्ह अवे मिळालेत. तर जेन झिरोची किंमत आज जर आपण बघितली तर सी यू कॅन सी हिअर. ओके, जेन झिरो मी जनरल घेतो इथे, ऑल क्लासेस, लाईक मिनिमम किंमत बघू आपण जेन झिरोची. 5800 ज्युएल, 7,500 ज्युएल. एक ज्युएलची किंमत आपण आत्ताच बघितली इथे की दिस इज ज्युएल, राईट. 3.9 हा 20 पर्यंत जाऊन आलेला. आणि इन माय अंडरस्टँडिंग इट विल अगेन गो टू 20. इनफॅक्ट आय थिंक इट कॅन गो टू 100 ॲट सम पॉइंट ऑफ टाइम. देर आर लॉट ऑफ इफ्स अँड बट्स, बट आय थिंक इट हॅज दॅट पोटेन्शियल. म्हणजे जर बिटकॉइन उठलं आणि ओव्हरऑल मार्केट उठलं तर आय थिंक दिस कॅन हिट $100. बट दॅट्स स्टील अ स्पेक्युलेशन. बट इफ नॉट 100, ऍटलिस्ट 20 पर्यंत तर हा जाऊनच आलाय. सो 20 पर्यंत तर कुठेच जात नाही. आय थिंक द वे दिस गाईज आर गोइंग, 20-25 इज इझिली डुएबल फॉर दिस. सो यू कॅन कॅल्क्युलेट की $7,000 किंवा या एक मिनिट. सो इथे मी ऑल केलंय, इथे मी क्लासेसला ऑल करतो. या सो रफली 4,800, 5,000 ज्युएल्सला हा विकला जातोय. सो 5,000 ज्युएल म्हणजे 5,000 इंटू 4 म्हणजे $20,000. सो यू कॅन इमॅजिन की $20,000 ते पण केव्हा की जेव्हा प्राइस पडली आहे. लाईक इफ यू टेक $10 ॲज अन ॲव्हरेज, इट्स लाईक $50,000 ॲज अन ॲव्हरेज. आणि दिस कार्ड वॉज गिवन अवे फॉर फ्री. लाईक 2600 कार्ड्स given to the people because they were early adopters or because they were early supporters वगैरे वगैरे. And this is why people made like life changing amount of money in this game particularly. And another mind blowing thing which actually blew my mind away, एका महिन्यापूर्वी त्यांनी लँड आणल्या. ओके, लँड अजून लँडचं काय सीन आहे तो अजून त्यांनी सांगितलंच नाहीये. लाईक लँडवर बऱ्याच गोष्टी होतील अजून. बट इफ यू सी द प्राइस ऑफ लँड फ्रीमध्ये मिळाल्यात. ओके, या सो युट्यूबवर लाईव्ह म्हणजे बेसिकली ज्यांनी एक सर्टन अमाऊंट इन्व्हेस्ट करून ठेवली या गेममध्ये,
अशा लोकांचा एक लकी ड्रॉ काढला आणि तो लकी ड्रॉ लाईव्ह दाखवला. म्हणजे लकी ड्रॉ मध्ये काही असं गोंधळ करायचा काही स्कोपच नाहीये, की रॅन्डमली लिटरली स्क्रीनवरच रॅन्डम फंक्शन जनरेट करून 25 लोकांना सिलेक्ट केलं. एका लँडची किंमत आता 30,000 ज्युएल आहे आणि एक ज्युएल $4 पकडला तर आपण बघू शकतो की $1,20,000 वॉज गिवन अवे इन लकी ड्रॉ. दिस इज द काइंड ऑफ थिंग ऍक्च्युअली, म्हणजे ज्यामुळे लोकांनी दे मेड लाईक लाईफ चेंजिंग अमाऊंट ऑफ मनी. बट बियॉन्ड दॅट बियॉन्ड दॅट what makes this game interesting is like it has got lot of aspects. like याच्यामध्ये DeFi आहे, these are liquidity pools. या गोष्टी आपण बघू नंतर. these are liquidity pools. then this is a bank. Jeweler is a bank, so this guy is a jeweler. सो दिस इज अ बँक. इथे आपल्याला दिसतंय की $345 मिलियन लोकांनी आतापर्यंत इन्व्हेस्ट करून ठेवलेत गेममध्ये. TVL म्हणजे टोटल व्हॅल्यू लॉक्ड. तर कोणती पण ब्लॉकचेन तुम्हाला जर अंडरस्टँड करून घ्यायची असेल तर यू शुड सी की TVL काय त्यांचा, म्हणजे किती या चेनवर किंवा या गेमवर किती अमाऊंट लोकांनी लॉक करून ठेवली आहे. सो इथे दिसतंय आपल्याला की बँकेमध्ये साधारण 79 मिलियन आहे. ज्वेलर म्हणजे बँक आणि स्टेकिंग जे आहे ते म्हणजे LP आहे. तर लिक्विडिटी पूलमध्ये 266 मिलियन रफली आहे. दिस नंबर वॉज ऍक्च्युअली $900 मिलियन. सो लोकांनी पैसे काढलेत टू अन एक्सटेंट. आणि वन रिझन ऑफ दॅट इज त्यांनी हार्मनीच्या ब्लॉकचेन कडून अव्हलांचवर हा गेम लॉन्च होणार आहे, तर अव्हलांचवर टाकलेत बऱ्याच लोकांनी पैसे. सो इथून थोडीशी कमी होऊन तिथे या गेमचं दुसरं ब्लॉकचेनवर जे व्हर्जन येत आहे तिथे इन्व्हेस्ट केले. अँड देअर कुड बी एनी अदर थिंग्स ॲज वेल. बट सो या गेम मध्ये फायनान्स एलिमेंट्स आहेत, हे गेमचे एलिमेंट्स आहेत, प्रोफेशन वगैरे आपण ते बघितलेत. बाईंग सेलिंग ट्रेडिंग आहे प्रॉपर, की यू कॅन बाय हिरो, यू कॅन सेल हिरो. आणि गेमिंग मेकॅनिक्स खूप आहेत बेसिकली, लाईक समनिंग वगैरे. सो पूर्ण गेम समजायला बऱ्यापैकी लर्निंग कर्व आहे ऍक्च्युली आता. आणि स्टील द गेम इज ओनली 20% डेव्हलप्ड ऑर 25% डेव्हलप्ड. सो एनिवे, दॅट्स अबाउट दिस. सो आपल्या पुढच्या ह्याच्यामध्ये आय वोंट टॉक मच. आय मीन आय विल प्रोबॅबली क्रिएट अ डेडिकेटेड व्हिडिओ फॉर डिफाय किंगडम. तो जरा व्हिडिओ मोठा होईल, प्रॉपर 3-4 तास लागतील आय थिंक पूर्ण एक्सप्लेन करायला. पण आपल्या प्रत्येक याच्यामध्ये आय थिंक आय विल जस्ट डू क्वेस्टिंग, कारण 8-8 तास थांबायचं आहे. सो प्रोबॅबली व्हॉट आय एम थिंकिंग की आपल्या रेग्युलर लाईव्ह सेशन मध्येच मी एकदा क्वेस्टिंग करून घेईल. एअरड्रॉपची कॉन्सेप्ट आहे, मी अजून क्लेम केले नाही आहेत, पण आय विल क्लेम दिस. आणि मला वाटतं याच्यावर आपण नंतर बोलू की व्हॉट इज दिस थिंग. और इनफॅक्ट आय कॅन टेल यू ऍक्च्युअली राईट नाव. सो बेसिकली काय आहे की यांनी व्हॉट दे डिड. सो बेसिकली 2 महिन्यापूर्वी दे अनाउन्स्ड की हार्मनी ब्लॉकचेन वरून हा गेम ते अव्हलांचवर एक्सटेंड करतायत. लाईक हार्मनीवर तर आहेच, अव्हलांचवर ते याचं एक नेक्स्ट व्हर्जन आणतायत. आणि दिस इज द फर्स्ट गेम इन द ब्लॉकचेन ॲज अ होल की जिथे एक गेम 2 ब्लॉकचेनवर खेळता येऊ शकेल. प्रत्येक गेम किंवा प्रत्येक अप्लिकेशन हे एकाच ब्लॉकचेनवर खेळता येतं आता. दिस विल बी द फर्स्ट गेम इन द हिस्ट्री ऑफ ब्लॉकचेन की जिथे हा गेम मल्टिपल चेन्सवर खेळता येऊ शकतो. सो मग त्यांनी त्याच्यावेळी काही एअर ड्रॉप्स म्हणे त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जर एवढे अमाऊंट बँकेत ठेवली आहे तर तुम्हाला काही सर्टन रिवॉर्ड मिळतील. तर आय इन्व्हेस्टेड अ लिटल बिट ऑफ मनी ऍक्च्युली. आणि बिकॉज ऑफ दॅट त्यांनी आता परवा देन दे केम अप विथ द एअर ड्रॉप की ज्यांनी त्यांचं लिमिट होतं की मिनिमम 100 ज्युएल्स ठेवायचे. असं एक्स ज्युएल म्हणजे साधारण 150 ज्युएल्स. साधारण मिनिमम जे लोक मिनिमम 150 ज्युएल्स ठेवतील त्यांना सर्टन रिवॉर्ड्स मिळतील. तर मग परवा शेवटी त्यांनी काही रिवॉर्ड्स रिलीज केले. तर बिकॉज आय इन्व्हेस्टेड लिटल बिट ऑफ मनी, या गोष्टी त्यांनी आता मला सॉर्ट ऑफ आपण म्हणू शकतो की फ्री ऑफ कॉस्ट ॲज अ रिवॉर्ड दिलात. आणि हे सगळे स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट आहे. आय मीन याच्या बॅकग्राऊंडला सगळे स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट होते. आय मीन व्हाय दिस होल थिंग मेक्स सेन्स इज बिकॉज यू कॅन्ट चेंज द कोड वन्स यू आर रिटर्न. or even if you can change, there are ways to go about it. It's not like की उद्या कोणी पण येऊन काही गोष्टी रँडमली करू शकतं. सो तो एक इट्स अ ट्रस्टलेस सिस्टम. म्हणजे ठीक आहे, ट्रस्टलेस वर आपण नंतर बोलू ऍक्च्युअली, बिकॉज दॅट विल गो
थोडंसं लांब खेचलं जाईल हे सगळं डिस्कशन. बट या लेट्स स्टिक टू दिस ओनली. या सो बेसिकली हे 4 आपल्याला रिवॉर्ड मिळालेले आहेत. इथे दिसतंय सिक्रेट स्नॅपशॉट आणि 3 फेब्रुवारीचा म्हणजे 3 फेब्रुवारीला बेसिकली त्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं की 3 फेब्रुवारीला त्यांनी बघितलं की त्यांच्या बँकेमध्ये किती लोकांनी पैसे जमा करून ठेवले होते की जे मिनिमम लिमिटच्या वरती होतं. लाईक सपोज आपण म्हटलं की मिनिमम लिमिट त्यांनी सांगितलं असेल 50 सपोज, तर जेवढ्या जेवढ्या लोकांनी 50च्या वरती अमाऊंट त्यांच्या बँकेत जमा करून ठेवली होती 3 तारखेला, ओके, त्यापैकी काही रॅन्डम लोकांना किंवा सगळ्याच लोकांना हे एक स्टॅमिना वाईल मिळालं. मग याचा अर्थ की 9 तारखेला ज्यांनी ज्यांनी बँकेमध्ये सर्टन अमाऊंट केली होती त्यांना हे मिळालं. सो हे सिक्रेट स्नॅपशॉट काय आहेत की त्यांनी ऍक्च्युली सांगितले नाही की कोणत्या दिवशी ते काय करतील, कारण देन पीपल कॅन गेम द सिस्टम. सो त्यामुळे याने सिक्रेट स्नॅपशॉट घेतले आणि काही काही नोन होते आणि काही काही सिक्रेट होते. तर हे सिक्रेट वाले त्यांनी आता रिलीज केले. सो 25 तारखेला ज्यांनी ज्यांनी म्हणजे 25 तारखेला यांनी स्नॅपशॉट घेतला म्हणजे काय की 25 तारखेच्या दिवशी जे काय डेटा होता तो डेटावरून त्यांनी लोक उचलले की ओके 25 तारखेला एवढे 2000 लोक होते की ज्यांनी जे इलिजिबल आहेत. मग त्या 2000 लोकांना त्यांनी रिवॉर्ड दिले. आणि 25 तारखेचा जो डेटा आहे हा डेटा वर आपण कसं काय विश्वास ठेवणार की 25 तारखेचा डेटा हा बरोबर आहे की नाही. तर त्याच्यावर आपण याच्यामुळे विश्वास ठेवणार कारण आपल्याला माहिती आहे की ब्लॉकचेनवर जो काही डेटा गेलाय तो तुम्हाला चेंज नाही करता येत. इट इज ऑलवेज वन ऑन टॉप ऑफ अनदर. आणि त्याच्यामुळे इट्स लाईक की एकावर एक असल्यामुळे तुम्हाला नवीन मध्ये काहीतरी करता येईल पण तुम्हाला जुन्याला चेंज करणं इज जस्ट क्लोज टू इम्पॉसिबल. ओके, सो दॅट्स वाय इट टेक्स द ट्रस्ट आउट ऑफ द सिस्टम. की सो आता मी क्लेम केलं. सो आय थिंक आय क्लेम दिस. आपण आता बघू इथे की सपोज 1 सेकंड, लेट्स से इफ यू गो टू इन्व्हेंटरी, सॉरी, अल्केमिस्ट कडे इथे आपल्याला दिसतंय की नाही, ठीक आहे, सो लेट दॅट बी. एक आपण क्लेम करू, आपल्याकडे स्टॅमिना वायल नाहीये कोणताही. सो इफ आय क्लेम दिस, ओके, सो आता आपण याच्यासाठी 0.04 गॅस देतोय. अगेन बॅकग्राऊंडला स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट होतोय. प्रत्येक आयटमसाठी एक डेडिकेटेड स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट असणार असं मला वाटतं ऍक्च्युली. आय मे बी रॉंग ऍक्च्युली, पण मोस्ट ऑफ द गोष्टींसाठी प्रत्येक सेपरेट स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट असणार यांचा. आता स्टॅमिना वायल पण लिमिटेड आहेत. यू कॅन क्रिएट दॅट ऍक्च्युली. सो आपल्याला ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालंय, सो हा स्टॅमिना वायल आपल्याला कुठेतरी दिसायला पाहिजे. सो इफ आय गो टू माय इन्व्हेंटरी, इथे दिसतंय आपल्याला हा एक. सो दिस इज अगेन टोकन. सो दिस इज अन ERC20 लाईक HRC20 टोकन आणि दिस इज इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, ही आपण नंतर बघू. पण इथे आपल्याकडे मेटामास्क मध्ये मी हार्मनी ब्लॉकचेन सिलेक्ट केलेली आहे, राईट, आणि ऍसेट्स मध्ये मला इथे ऍसेट्स दिसतात की माझ्याकडे किती काय आहेत. सो 1000 मन इथे पडलेले आहेत. आणि 30 काय हे मी नाव विसरलो, 400. आता मी इथे जर ऍड टोकन केलं तर इथे ते ऍड होईल. इथे आपल्याला 1 दिसेल. ओके, हा इथे म्हणतोय की याचं टोकनचं ऑफिशियल नाव आहे DFK STMN, स्टॅमिना पोशन PTN. मी ऍड टोकन म्हटलं की इथे एक स्टॅमिना पोशन दिसतंय. सो ऑल ऑफ दिस, सो मी तुम्हाला म्हणत होतो की प्रत्येक स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट, आय यूज द रॉंग वर्ड, प्रत्येक गोष्ट जी दिसते ती टोकन आहे. And token is almost like a currency. There is a little bit of difference, but it's almost like a currency. की आता हे जे आहे शिवासृन इज असो टोकन. आणि मग हे टोकन इथे ऍड केलं की मला माय मेटामास्क मध्ये दिसेल की किती टोकन आहे. सो इट्स ऑलमोस्ट ॲज गुड ॲज माय बँक बॅलन्स. आपल्याला बॅलन्स कसा चेक करतो आपण, आपल्या बँकेचं अकाउंट, बँकेचं याच्यात लॉग इन करणार SBI किंवा जे काही असेल, आणि आपल्याला जो नंबर दिसतो तो आपला बँक बॅलन्स झाला. सो फॉर एक्झाम्पल आता माझा ब्लॉकचेनवरचा बँक बॅलन्स काय झाला, ऍटलीस्ट हार्मनीवरचा, तो म्हणजे हे की 1001 इज माय बँक बॅलन्स, ऑर लाईक 1 DFK स्टॅमिना पोर्शन इज माय बँक बॅलन्स, 5 शिवास इज माय बँक बॅलन्स. आता याची
व्हॅल्यू किती आहे इज अ डिफरंट क्वेश्चन, कारण देर आर सो मेनी करन्सीज, तर दिस इज अ डिमांड सप्लाय गेम. आणि त्याच्यामध्ये हे समजून घ्यायला आपल्याला थोडंसं चलन कुठून आलं, चलन का इम्पॉर्टंट आहे, आणि चलनाची हिस्ट्री लाईक रुपी किंवा एनी करन्सीची हिस्ट्री ती बघावी लागेल. ते दॅट डिझर्व्स अ सेपरेट टॉक ऑल टुगेदर. पण बेसिकली हे सगळे सेपरेट करन्सीज झाले असं म्हणू शकतो. टोकन्स आहेत ऍक्च्युली, हे करन्सी नाही म्हणता येणार, पण स्टील इट हॅज अ सर्टन व्हॅल्यू. लाईक मी हे विकू शकतो, शिवाजरून मी विकू शकतो, किंवा मी स्टॅमिना पोषण विकू शकतो, बिकॉज देर आर बायर्स टू बाय दिस. आणि जुन्या काळी आपण बार्टर सिस्टम वापरायचो, की गहू द्या तांदूळ घ्या फॉर एक्झाम्पल. तर तसं इथे इव्हेंच्युअली इन अ वे इट हॅपन्स लाईक दॅट इन अ वे, की लाईक शिवासरून दे 5 आणि एक स्टॅमिना पोषण घे, अशा पण गोष्टी होऊ शकतात. लाईक यू कॅन क्रिएट एनी टाईप ऑफ पेअर, आणि दॅट्स वेअर द लिक्विडिटी पूल स्टार्ट्स. ते आपण सेपरेट बोलू. बट या दॅट विल बी लिक्विडिटी पूल दो, की जर आपण म्हटलं की तुम्हाला एक्सचेंज करायचंय शिवासरून वर्सेस स्टॅमिना पोषण, की या दोघांमध्ये इंटरचेंज करायचं एक्सचेंज, किंवा बार्टरमध्ये आपण म्हणतो गहू तांदूळ, तर तुम्ही गहू आणि तांदूळची पेअर करणं म्हणजे लिक्विडिटी पूल तयार करणं. आणि सपोज उद्या कोणाला तरी म्हणायचं की यार माझ्याकडे तांदूळ नाही, माझ्याकडे रागी आहे, मग मी गहू आणि रागीची ट्रेडिंग करेल, तर मग गहू आणि रागीचा जो एक एक पूल वेगळा बनेल. सो असं असे तुम्ही इन्फायनाइट पूल्स बनवू शकाल, प्रत्येक दोन दोन गोष्टींचा पूल बनवू शकाल जर करायचंच असेल तर. ठीक आहे. सो दॅट्स दॅट्स अबाउट इट. या सो अजून 3 एअर ड्रॉप्स ऍक्च्युली. आय थिंक आय विल क्लेम ऑल ऑफ देम. सो हेल्थ वाईल 2 आहेत, आय विल जस्ट क्लेम इट. कन्फर्म. माना वाईल, माना म्हणजे तुमची मानाचा यूज ऍक्च्युली तेव्हा होईल जेव्हा प्लेअर वर्सेस प्लेअर खेळता येऊ शकेल. म्हणजे आपले 3 हिरो आणि समोरचे ते 3 हिरो यांची फाईट होईल, आणि माना हे तुमचं डिफेन्स साठी यूज होईल. आणि हे कुठून कळलं, हे त्यांच्या डॉक्युमेंटेशन वाचून कळलं. यांचं खूप मोठं डॉक्युमेंटेशन आहे डिफाय किंगडमचं. गोल्ड इज व्हेरी युजफुल ऍक्च्युली. माझ्याकडे 0 गोल्ड आहे, आता मग 107 मिळत आहेत. इट विल बी युजफुल. ठीक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता मला माझ्या इन्व्हेंटरीमध्ये दिसतील. सो इफ आय गो टू इन्व्हेंटरी, इथे आधी 0 होता, आता 107 दिसतंय. 2 2 2 हे दिसत आहेत. सो आय ऍड टोकन, आणि इथे सुद्धा ऍड टोकन करून घेतो मी. आणि आय डोंट नो हे यूज पोशन काय. ओके, अच्छा. सो स्टॅमिना पोशन कसं आहे की आता आपण 8 तास थांबणार आहे, पण जर मला नाही थांबायचं आहे तर मी ते स्टॅमिना पोशन वापरून याला फुल करू शकतो. दॅट इज द यूज ऑफ स्टॅमिना पोशन. आणि बट आय डोंट वॉन्ट टू यूज इट, आय जस्ट वेट. कारण इट कॅन बी युजफुल ड्युरिंग द गेम, कारण फाईट लढताना जर पण स्टॅमिना जात असेल, मला वाटतं अजून फाईट यायला वेळ आहे. पीव्हीपीला, पीव्हीपी इज द फायटिंग पार्ट ऑफ द गेम, पण तेव्हा मे बी स्टॅमिना कमी होईल, आणि मे बी मला लगेच स्टॅमिना रिगेन करायचा असेल तर मला पोषण लागेल. सो मी पोषण आता वापरणार नाही, मी पोषण सांभाळून ठेवेल नंतर खेळण्यासाठी. सो या आय थिंक आय स्टॉप हिअर. विल टेक अ ब्रेक. पण आता जेवढं आपण बोललोय त्याच्याविषयी काही प्रश्न असतील तर यू जस्ट आस्क मी. अदरवाइज इन द नेक्स्ट स्ट्रीम वी विल डू दिस पीपीटी वी टॉक्ड अबाउट, की लाईक हे जनरल कॉमन कॉमन पब्लिकसाठी एक पीपीटी बनवायचं आहे, तर ते पीपीटी आपण बनवायला सुरुवात करणार. या सो आय विल वेट फॉर 2-3 minutes फॉर युअर क्वेश्चन्स. सर APR काय असतं ते सांगू शकतात का? हां, ओके. एक मिनिट. ते आपण डिटेलमध्ये सेपरेट बोलू, पण एक थोडक्यात मी सांगतो तुला. एक मिनिट. डिफाय किंगडम क्वेस्टिंग अँड डिस्कस व्हॉट इज. ठीक आहे.
सी एपीआर आणि अॅन्युअल पर्सेंटेज रेट, ठीक आहे. मला एपीआर आणि एपीवाय चा फरक जाऊ दे. एपीआर वर्सेस एपीवाय. APR interest charged and API measures the interest on. So basically जर तुला लेट्स से इथे आपण बघू गार्डन्सला गेलो, इथे एपीआर दिसते 247. तर ढोबळमानाने अर्थ असा आहे की सपोज तू या पूलमध्ये 100 टाकलेस, म्हणजे ज्युएल 100 आणि वन 100, 100 रुपयाचे ज्युएल, 100 रुपयाचे वन टाकले, तर जेवढी तू इन्व्हेस्ट केली आहे 200 रुपये, त्या 200 रुपयावर तुला अॅन्युअली 247% रिटर्न मिळतील. ओके. आणि हा जो रिटर्न आहे हा हळूहळू चेंज होत राहतो. सो आता तुला 247 दिसतोय, उद्या मे बी वेगळा दिसेल, बट इट्स अॅन्युअल रिटर्न आणि तू कधी पण क्लेम करू शकतो. आणि मग तू जेव्हा क्लेम केलाय तेव्हा तेवढ्या पार्ट पुरताचा तुला मिळेल. म्हणजे बेसिकली काय होतं की आता प्रत्येक मिनिटाला ऍटलिस्ट हार्मनीमध्ये मला वाटतं प्रत्येक मिनिटाला तो ऍक्टिव्ह होत जातो बॅकग्राऊंडमध्ये. तर आता मला हा दिसतोय, आता मी याच्यामध्ये किती टाकलेत साधारण, मी ज्युएल वन मध्ये इन्व्हेस्ट केलेत, पण ते खूपच कमी केलेत. म्हणजे मी एक 400-500 रुपयाचेच टाकले असतील यामध्ये. सो 400-500 रुपयावरून मला इट्स डिफिकल्ट टू डू कॅल्क्युलेशन. पण या 247% प्रमाणे मला समहाव मला एवढे ज्युएल मिळालेत, 0.35 आणि 0.42 मिळालेत. ठीक आहे. सो ढोबळमानाने म्हणू शकतो की 200 रुपये इन्व्हेस्ट केले तर तुला अॅन्युअली 243% रिटर्न मिळतील. म्हणजे जेव्हा तू एका वर्षाने विड्रॉ कर, एका वर्षाने सपोज 100 असतील दोन्ही मिळून, तर तुला एका वर्षाने 100चे झाले असतील, बिकॉज इट्स 247%, आय थिंक 247 झाले असतील, रिटर्न्स मिळाले असतील एक्स्ट्रा. ओके, अपार्ट फ्रॉम 100 तुझे इन्व्हेस्टेड आहेत, तुला 247 बँकेमध्ये तुला एक्स्ट्रा आले असतील ऍट द एंड ऑफ 1 इयर, इज व्हॉट इट मीन्स. आता एपीआर आणि एपीआय मध्ये फरक आहे या. सो दॅट वॉज व्हॉट आय चेकिंग. कारण काही ठिकाणी एपीवाय असतं आणि काही ठिकाणी एपीआर असतं, आणि आय सीन डिफरंट मिनिंग्स ऑफ इट. सो लेट मी मस्ट चेक. Yeah, actually, this is what I read. APR, simple interest and compound interest, right? So annual percentage rate is the rate of interest applied on amount per year. ठीक आहे. सो पर इयर, सो आपण आता बोललो दॅट इज लाईक पर इयर. एपीआर टेल्स यू हाऊ मच इंटरेस्ट यू विल रिसीव्ह ऍट द एंड ऑफ इयर. बरोबर. सो 100 वर जर 247% आहे, याचा अर्थ काय, 100 रुपयावर तुला 247 रुपये इंटरेस्ट मिळाला तुला. आणि या सी इकडे इथे दिसतात ते 100 इन्व्हेस्ट केलेत, एपीआर 10% ने, यू रिसिव्ह 110. आणि आपण 247 केले, त्याचा अर्थ ते 247, या सो 100 प्लस 10% आहे. आणि आय थिंक इफ इट्स 240%, इट मीन्स लेट्स से इफ दिस वेअर 100, या आय मीन 100चे 247 म्हणजे आय थिंक 147 मिळतील. 100 प्लस, लेट्स सी 1 सेकंड. इफ दिस वॉज 100% एपीआर, तर आपल्याला 100 प्लस 100 झाले असते, 200 आहे तर 100 प्लस, या राईट राईट राईट. सो इफ दिस वेअर 247%, तर 100 वर 247चा इंटरेस्ट मिळेल आपल्याला. सो फायनली इट वुड बी 100 प्लस 247 at the end of the year, given that it was 247. But APY is a compound interest, and APY calculates all compound interest and the frequency of it. This is called absolute interest rate. It is exactly how much you receive in a year. For example, if you invest 100 with APY, you will receive 110 at the end of year. This is higher than 110. You will receive 10%. While APR tells you rate of interest over a period, API includes the compounded interest into the formula. Yeah, okay, API will be former, right? So APY आपल्याला सांगताना ऑलरेडी त्यांनी कंपाऊंड इंटरेस्ट पकडून सांगितलेला आहे. ठीक आहे. सो एपीवाय नेहमी थोडासा जास्त दिसेल, बट इट्स ठीक आहे. आय विल गो थ्रू सम व्हिडिओज ऍक्च्युली अबाउट दिस, कारण मी सुद्धा एपीआर आणि एपीआय मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन मी केले नाहीत ऍक्च्युली. लाईक एक जनरल सेन्स मला माहिती आहे,
बट दिस इज लाईक सिम्पल इंटरेस्ट वर्सेस कंपाऊंड इंटरेस्ट. ऍक्च्युली या गेममध्ये जेव्हा गेम सुरू झाला होता तेव्हा हा जो रेट आहे जो आता 247 दिसतोय दॅट वॉज फॉर 2-3 मिनिट्स. फॉर 2-3 मिनिट्स इट वॉज लिटरली 10,000%. 10,000% और इवन 30,000%. इट वॉज ह्यूज. आणि मग तो हळूहळू कमी होतो. सो हे का असं होतं, हे का करतात आणि असं की जर 30,000% इंटरेस्ट मिळतोय याचा अर्थ यू कॅन इमॅजिन की 100 रुपयावर तुम्हाला 30,000 रुपये मिळत आहेत वर्षाचे. पण जर ते वर्षाचे तुम्हाला 1 मिनिटात चेंज होते किंवा 10 मिनिटात चेंज होते तर तो तेवढे होणारच नाही, ते अमाऊंट कमी होईल. कारण 30,000% वर्षाचे किंवा 36,500 घेऊ आपण. 36,500 वर्षाचे म्हणजे एका दिवसाचे 300, एका दिवसाचे 100% म्हणजे डबल. एका दिवसाचे 100% म्हणजे एका तासाचे झाले साधारण 5%. ठीक आहे. आता एका तासासाठीच फक्त जर हा रेट असता 30,000%चा तर एका तासामध्ये तुम्ही 5% कमवलेत, राईट. सो जर तुम्ही 1,000 रुपये टाकले तर तुम्हाला 50 रुपये एका तासात आले असते. पण होतं काय की 30,000चं लगेच 5-10 मिनिटात 30,000चं झालं असेल 25,000, परत पुढच्या 5-10 मिनिटामध्ये 25,000 झाला असेल 20,000. असं कमी कमी होत होत तो 2-3 दिवसामध्ये मला वाटतं 1,000 पर्यंत आला असेल. आणि मग नंतर तो 1,000चा 800-700 वगैरे पर्यंत येत गेला. लाईक मी जेव्हा या गेमला इंट्रोड्यूस झालो तेव्हा 700% चालू होता. तर 700% इंटरेस्ट रेट म्हणजे इट्स लाईक अॅन्युअली तुम्हाला डेली 2% मिळत आहेत. जर 700% आहे इंटरेस्ट म्हणजे डेली 2% विच अ बिग डील. पण तो कमी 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 होत जातोय, त्याच्यामुळे तो ॲव्हरेज असंही कमी होईल. पण यांचं लॉजिक काय आहे की सुरुवातीला रेट जास्त द्यायचं लॉजिक का आहे की हे तुम्हाला इंटरेस्ट तेव्हाच मिळेल जर तुम्ही इन्व्हेस्ट करतायत पैसे या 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 पूलमध्ये टाकतायत. म्हणजे तुम्ही या पूलमध्ये जर पैसे टाकले तरच तुम्हाला हा रेट मिळणार आहे. सो लोकांनी या पूलमध्ये पैसे टाकावे म्हणून ते जास्त इंटरेस्ट देतात. आणि लोकांनी काय यामध्ये टाकायला पाहिजे? लोकांनी याच्यात टाकायला पाहिजे कारण वन खूप लोकांकडे आहे, कारण वन हार्मनीची ओव्हरऑल टोकन आहे, पण ज्युएल हा फक्त या गेम पुरता आहे. सो जर या पूलमध्ये पैसे असतील, लिक्विडिटी असेल, तर लोक वन विकून ज्युएल विकत घेऊ शकतील. आणि लोकांनी ज्युएल विकत घेतले तर गेममध्ये जास्त लोक येतील. सो ज्युएल लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्युएल 1ची पेअर असणं इम्पॉर्टंट आहे. ज्युएल 1च्या पेअरमध्ये पैसे असणं इम्पॉर्टंट आहे. आणि ज्युएल 1च्या पेअरमध्ये पैसे तेव्हाच असतील जेव्हा तुम्ही लोकांना जास्त रिटर्न्स द्याल. आणि लोकांना जास्त रिटर्न्स द्यायला तुम्हाला एपीआर त्याचा वाढवावा लागेल. पण प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही खूप एपीआर देऊन सस्टेनेबल ग्रोथ नाही करू शकणार. सस्टेनेबल ग्रोथ करायला तुम्हाला तो एपीआर हळूहळू कमी करावा लागेल. आणि दुसरं जे या गेमने केलंय, जे बरेच लोक करत नाही, विच इज अ गुड मेकॅनिझम, इज की हे रिटर्न्स जे मिळत आहेत 247 ते लॉक आणि अनलॉक केलेत. सो लॉक जे आहेत ते अजून 6-7 महिन्यांनी मिळतील. त्यांचं शेड्यूल वेगळं आहे, त्यांचं शेड्यूल आहे, त्या शेड्यूल प्रमाणे हे लॉक मिळतील. अनलॉक लगेच मिळतील. सो त्याच्यामुळे असं पण नाही की मार्केटमध्ये फ्लड होईल करन्सी लवकर. सो इट्स अ ब्युटिफुल मेकॅनिझम. आय मीन दिस गाईज हॅव थॉट रिअली वेल अँड दॅट्स वाय आय लाईक दिस गेम. कारण यांनी खूप डेप्थमध्ये विचार करून बऱ्याच गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी हे सगळं गेम बनवलाय. अँड आय रिअली अप्रिशिएट दॅट. तर या आय मीन दिस इज ऑल लाईक करन्सी मॅनेजमेंट आणि इकॉनॉमी मॅनेजमेंटच्या या गोष्टी आहेत. पण या समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. आय मीन इफ यू रिअली वॉन्ट टू अंडरस्टँड ब्लॉकचेन प्रोजेक्ट्स, हे सगळे जे गोष्टी आहेत, लिक्विडिटी पूल, एमिशन आणि रिवॉर्ड्स, हे माहिती असणं इम्पॉर्टंट आहे. सो याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी जास्त डीप डाईव्ह करू. ठीक आहे. आणि इथे आपण बघतोय की वेगवेगळ्यांना वेगवेगळे रेट्स आहेत. सो ज्युएल एफटीएम मध्ये 288% मिळत आहे. आणि किती लोकांनी यात इन्व्हेस्ट केलं हे दिसतंय की ज्युएल 1 मध्ये 100 मिलियन टोटल इन्व्हेस्टेड आहेत. आणि ज्युएल एफटीएम मध्ये 6 मिलियन इन्व्हेस्टेड आहेत आता या पॉइंटला टोटल. आणि ज्यांनी यात इन्व्हेस्ट केलं त्यांना फीज पण मिळते याची. म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज मला लेट्स से इफ आय गो टू दिस वेअर इज दिस मार्केट प्लेस. ठीक आहे. आणि आता मला सपोज वन विकत घ्यायचं आहे. ठीक आहे. ट्रेडर.
आणि आता इथून आता आपल्याला ज्वेल विकत घ्यायचं, सॉरी नॉट वन, ज्वेल विकत घ्यायचा आहे. तर ज्वेल आपल्याला इकडनंच विकत घेता येईल, कारण ज्वेल हा वझिरेक्स किंवा याच्यावर लिस्टेड नाही आहे, बायनान्सवर पण लिस्टेड नाही आहे. बायनान्स, वझिरेक्स आणि या सगळ्या गोष्टी आपण नंतर बोलू, पण त्याच्यावर लिस्टेड नाही आहे. 1 सेकंड. एक्सचेंज बायनान्स वगैरे नाही आहेत. सो आता इथे आपल्याला ज्वेल विकत घ्यायचं असेल तर आपण इथे ज्वेल टाकणार. ज्वेल, तर इथे 1 पासून ज्वेल विकत घ्यायला हे विकत घेऊ शकतो की फ्रॉम 2, आणि माझ्याकडे 1088 वन आहे. इथे दिसतंय की माझ्याकडे किती वन आहे. ठीक आहे, इथे दिसतंय की वन किती आहे, 1088. आणि हे जे दिसतंय हे इथे दिसतंय आपल्याला की एवढे ज्वेल आहे, एवढे वन आहेत, आणि ज्वेल 4.47 इथे दिसत आहेत लेफ्ट साईडला. तर जेव्हा जर आपण हे विकत घेतलं तर हे आपण विकत ज्वेल त्याच्यामुळे घेऊ शकतो कारण ज्वेल 1ची ती पेअर ऑलरेडी बनलेली आहे, जी आपण बघितली की जी 247% देते. ती लिक्विडिटीमध्ये $100 मिलियन पडलेले आहेत, आपण बघितलं. लाईक 100 मिलियनची इक्विव्हॅलंट ऑफ ज्वेल आणि वन पडलेत, आणि ती आहे म्हणून इथून आपण विकत घेऊ शकतो. सो जर मी इथून आता विकत घेतलं तर तिथून वन कमी होईल आणि ज्वेल वाढेल, असं काहीतरी होईल, किंवा वन वाढेल, ज्वेल कमी होईल, कारण आपण वन पाठवतोय त्यांना, आपण वन देतोय आणि ज्वेल विकत घेतोय. सो त्या लिक्विडिटी पूलच्या पेअरमध्ये 1088 वन ऍड होतील, आणि त्याचे इक्विव्हॅलंट जे काही वन ज्वेल असतील ते वजा होतील. आणि मग याची जी फीज आहे, याची एक सर्टन फी आहे, काहीतरी 2%, 3% किंवा 0.3%. ती फी ज्या ज्या लोकांनी ते लिक्विडिटी पूलमध्ये इन्व्हेस्ट केले त्यांना त्यांच्यामध्ये शेअर होईल, ती स्प्लिट होईल, इक्वली स्प्लिट होईल बेस्ड ऑन त्यांचं कॉन्ट्रीब्युशन. सो अपार्ट फ्रॉम 240, आणि ते 247% ॲक्च्युली आय थिंक, ओके, सो दिस इज नॉट, आय एम शुअर अबाउट की ही जी फी स्प्लिट होईल ती फी इज दॅट सेपरेट फ्रॉम दॅट 247% इंटरेस्ट, की तो इंटरेस्टमध्ये ऑलरेडी ती इन्क्लुझिव्ह करून मिळते, ते मला क्लिअर करावं लागेल. बट फीजचा पार्ट लोकांना मिळतो इन जनरल. ठीक आहे. सो आता सपोज मला 1 वरून घ्यायचं असतील, ॲक्च्युली थोडे विकत घ्यायला हरकत नाही. सो व्हॉट आय डू इज की 501चे ज्वेल विकत घेऊ आपण, आणि 15 ज्वेल येतील आपल्याकडे. ठीक आहे. सो 500 विकत घेऊन हे, आणि 32 वन लाख होत आहेत, म्हणजे साधारण काय प्राइसिंग पडते आपल्याला आपण चेक करू. सो आताची जी प्राइस आहे वनची, सो लेट्स से 9 आहे सर, हां 9 रुपीज आहे. नाही, पण सी, आय मीन, डोंट लुक ॲट रुपीज, ऑलवेज लुक ॲट द डॉलर प्राइसेस. कारण तुम्ही जर ते वझिरेक्सवर वगैरे चेक केलात, दॅट इज ऑलरेडी इन्फ्लेटेड प्राइसेस. सो बायनान्सच्या सेन्सने चेक करा, आणि आय मीन जस्ट गो विथ द डॉलर प्राइसेस. सो 0.12 जर आपण पकडलं, आणि दिस इज 32 राईट, सो 32.28. So 3.87 ला पडते, विच इज व्हेरी चीप ॲक्च्युली राईट नाव. आय मीन इट्स अ गुड टाइम टू बाय दिस, कारण ज्वेल बऱ्यापैकी पडलेला आहे. सो सो लेट्स जस्ट बाय इट. सो 500चे आपल्याला एवढे पडतील, आणि देर आर कपल ऑफ लाईक थिंग्स अबाउट दिस, की मिनिमम एवढे मिळतीलच आपल्याला, आणि स्लिपेज वगैरे असतो, लिक्विडिटी प्रोव्हायडर फी. सो आय वॉज टेलिंग अबाउट द फीज, राईट. इथे दिसते की ही जी 1.51 हे जातील माझे ॲज अ फी, ही फी इक्वली डिस्ट्रीब्यूट होईल त्या जेवढ्या लोकांनी ते 100 मिलियन इन्व्हेस्ट केले त्या पूलमध्ये, त्यांच्यामध्ये इक्वली डिस्ट्रीब्यूट होईल. A portion of each trade, 0.3%, goes to liquidity provider and jewelers takers as a protocol incentive. I think this is different than that interest. Okay, I think this is different than, म्हणजे तुम्हाला 247% इंटरेस्ट मिळतोच आहे, प्लस तुम्हाला ही फीचा एक सर्टन पार्ट मिळतोय. I still confirm it from somewhere, but yeah, I mean that is another incentive for investing in liquidity pools. But I will buy jewel now, so I'll swap, आणि स्वॅप करून इथे आपल्याला दिसतंय काय प्राइस इम्पॅक्ट वगैरे वगैरे. सो आय कन्फर्म, अँड देन वी हॅव टू साइन दॅट ट्रान्झॅक्शन अगेन. सो दिस यू हॅव टू चेक इट, की आता आपण 500 प्लस 0.04 देतोय आपण. इथे चुकून जर 1500 दिले असते तर आपल्या अकाउंटमधून जास्त पैसे जाणार.
which could have happened if somebody has either hacked my computer or either somebody has I don't know, like MetaMask मध्ये hack केलं असेल वगैरे वगैरे तर, which I haven't heard actually. But you should always check these numbers की तुम्ही किती पे करतायत, कारण तुम्ही कन्फर्म केलं की you can't go back. If you lose money, you lose money. So you have to check everything actually. ठीक आहे. सो आता हे जे विकत घेतलेलं आहे त्याचं इथे ट्रान्झॅक्शन ब्लॉक मध्ये दिसेल, आणि आय थिंक चारचा आपल्याला इथे या आपले 500 कमी झाले, आणि ज्युएल आपल्याला इथे मला वाटतं वाढलेला दिसायला पाहिजे. ओके, मी ज्युएल ऍड नाही केला इथे. सो ऍड ज्युएल टू मेटामास्क. सो इथे ज्युएल टोकन ऍड झालं. ज्युएल कॅन्सल. या 19 ज्युएल आलेत आपल्याकडे, आणि क्लोज. या सो वी जस्ट बॉट लाईक 15 ज्युएल, आणि मी बॉट इट ॲट अ गुड प्राइस ॲक्च्युली. आणि इथे दिसतंय या 501 गेलेत. 501 ची करंट व्हॅल्यू $61 आहेत, आणि कुठून कुठे ट्रान्सफर झाले ते सगळं दिसतं. आणि मग हा ज्युएल एलपी टोकन इज अनदर कॉन्ट्रॅक्ट. आणि आय टोल्ड यू राईट की आपण जेव्हा विकत घेतोय तेव्हा हे ज्युएल एलपी टोकन मधून घेणं देणं होतंय, जे बाय सेल होतंय, आणि हे डिसेंट्रलाइज एक्सचेंज झालं खऱ्या अर्थाने. डिसेंट्रलाइज एक्सचेंजचा खोलात आपण नंतर जाऊ ऍक्च्युली, व्हॉट वी मीन बाय डेक्स आणि सेक्स. पण आपण म्हणू शकतो सेक्स म्हणजे CEX. ओके, सो बायनान्स, वझिरेक्स, CoinDCX हे सगळे CEX झाले, डिसेंट्रलाइज एक्सचेंज. आणि हे जे आहे हा गेम किंवा युनिस्वाप, पॅनकेक स्वाप, या सगळ्या डेक्स झाले, डिसेंट्रलाइज एक्सचेंज. ठीक आहे. सो दिस इज इट. आय थिंक व्हॉट आय वुड लाईक टू डू ॲट सम पॉईंट ऑफ टाइम, आय एम स्टील थिंकिंग की शुड आय डू दॅट ऑर नॉट. पण ज्यांना आपण हा प्रोजेक्ट असाइन केला आहे, अभिषेक, विशाल वगैरे, इफ यू कम अक्रॉस सम गुड, यू हॅव टू स्टडी अ लॉट अबाउट दिस heroes. But I think what I would want to do is to buy at least €1 for every profession. Like आता माझ्याकडे फिशिंगचा हिरो आहे फक्त. ठीक आहे, बट मला वाटतं फिशिंग नंतर एक मला फॉरेजिंगचा हिरो घ्यायचा आहे, एक मायनिंगचा हिरो घ्यायचा आहे. तर फाइंडिंग अ गुड डील इज ऍक्च्युली दॅट इज द रिअल, इट्स अ गुड रिसर्च ऍक्च्युली. की ओके, सो आपल्याला जेन 0 तर नकोच आहे, जेन 1 पासून जेन 6 पर्यंत बघू. या 36 ज्युएलला पडतोय मिनिमम कोणताही. सो व्हॉट आय वॉन्ट इज, वी वॉन्ट टू फाइंड फ्यू हिरोज की ज्यांची प्राइसिंग चांगली आहे, आणि स्वस्तामध्ये, ते म्हणजे स्वस्तामध्ये इन द सेन्स की नॉट जस्ट ज्युएल, पण considering these stats, whether it makes sense, प्राइस जर चांगली असेल त्या सर्टन स्टॅट्सला, तर आय थिंक वी कॅन बाय लाईक 2-3 हिरोज. या सो इट विल टेक सम टाइम, कारण याच्यामध्ये डिस्कॉर्डवर त्यांना जाऊन 4-5 लोकांचे एक काइंड ऑफ गायडन्सही घ्यावं लागेल, बिकॉज या कम्युनिटी ओपन आहे, बरेच लोक जर मदत करतात. सो विल आस्क देअर सजेशन ॲज वेल की हा हिरो या प्राइसिंगला वर्थ आहे की नाही वगैरे वगैरे वगैरे. बट या जस्ट कीप इट इन माइंड. तुम्ही जर स्वतः रिसर्च करत असाल तर त्यांच्या डिफाय किंगडमच्या हिरो ॲडवाइस चॅनलवर बरेच लोक प्रश्न विचारतात की या हिरोची ही प्राइस चांगली आहे की नाही. इफ यू जस्ट रीड दॅट, यू विल गेट अ सेन्स की कसं व्हॅल्यू करायचं हिरोला. सो हिरोचं व्हॅल्युएशन एकदा कळलं तर मग यू कॅन सी की अरे हा हिरो स्वस्तात मिळतोय, म्हणजे अंडर व्हॅल्यूड कोणीतरी कोट केलाय. सो इफ दॅट इज द केस वी कॅन बाय. ठीक आहे. सो आय थिंक या Excuse me, sir. बोल. Sir, Prajalit here. या ब्रदर, टेल मी. Sir, I just wanted to ask, like, in future, like, is there any scope, like, we develop our own altcoin in the Yeah, blockchain we can using the see, blockchain? we can develop in next 20 minutes. Okay, if you just Google how to create your own ERC20 token.
Okay, I mean there is a standard code. In 10 minutes we can create our own token, but it won't create any value. Okay, technically we can, and we will. We will, for the sake of understanding, for the sake of learning, we will create our own token. Okay, and it's a ready-made code. You just have to understand the code, but nobody will use that currency. That's another matter. Yes. Why nobody will use? Because if we want people to use our code, I mean, we use our currency, then it needs to have some functionality. It needs to have some usability. So, so you need to then think about a large scale project. Okay, so we have to either come up with our own game, or we have to come up with our own maybe app like that. Yes, sir. Like DeFi Kingdom, any kind of game, if we build up, like we can like We give the can do our functionality own, to our right? tokens. I have different thoughts about making a currency and using it, because see, I mean, something like DeFi Kingdom is really a massive project, but you as an independent Yes, sir. person can totally, learn and ask them. You can be a contributor to DeFi Kingdom, and you can straight away, ask them maybe, or you can join any other early stage company who are developing their own smart contracts or developing their own currency or whatever, if you want. Other thing is, Yes, sir. yeah, Yes, sir. Like I recently bought some X Infinity coins. X Infinity. So yes, sir. One of my friends started playing in the game X Infinity. Okay. So like I was thinking like if we could develop any game in that structure, like Xfinity. where we have to buy a Xfinity team game. total in coins, X Infinity coins. Then if they win matches, they can earn. Okay, so Xfinity am I on the right screen? What's the website? AXIE. Oh, Axie Infinity. Oh, Axie Infinity. Oh no, I'll tell you. Like DFK is way better than Axie Infinity. Okay. Axie Infinity is going Okay. with so many problems. Okay. There are a lot of reasons. But these guys are very smart actually, DeFi Kingdom. Okay. These guys have studied what went wrong and what went right for Axie Infinity. Okay. And they are just going in a very right, at least in a way better direction than Axie. Yeah, so anyway, you are saying that your friend has bought Axie. You also have some Axie Yes, tokens, and yes, building a game like Axie. Yeah, so see, I mean, building, okay, DeFi Kingdom 6 months back, there were four people. And DeFi Kingdom right now, they okay, are almost 60 to 80 people with 200 outside consultants, not consultants, like part time, like 60 full time and many part time. Okay. So projects like these are big scale. They are not very small, first of all. yes, If we want to develop, we can. Okay. That's a whole different affair. When you say about making a game, and in fact, like we used to build games actually, so I know what all goes into games. So you need an artist, you need 3D, you need game mechanics, you need music, you need developers, story. If it's 3D, it's 3D. There are a lot of aspects. So it's doable, but is that something that I would want to do? At least not in a while. If your question is whether I or whether we as a part of our internship are going to build a game, I will say no, we are not going to build a game. But what we are going to do is we are going to understand how others are doing it. Second, we are going to help others who are doing it already. So if we tomorrow we can contribute to DeFi Kingdom, we will. We don't mind, writing a code for them as well, or any other game for that matter. So it's always smart right now, if you are by yourself, or if you are a small team, it's a smarter thing to contribute to somebody else's project than doing it on your own. Why it makes sense? Because when you contribute, you still get some rewards, and they still have got the other stuff sorted, because then that's their problem, how to go about art, or how to go about story, or
how to do all those things. But if you want to build your own game studio, then yeah, of course, then you'll have to come up with your own stories and like a lot of things. Yeah, but at least for our internship, what we the way, yeah, I mean that is what I was coming to. We might create our own token, and I think we will also have some utility to our token, but not in terms of game. I think, see, we are the kind of thing that we are doing right now is sort of, a research lab kind of thing. Like we are literally being a research lab, and there are going to be more people joining us actually. So I think whatever research we come up with, I think we can share it with people in exchange of the token or in exchange of NFT. Like we might come up with NFTs, and if somebody buys our NFT, then that NFT will act as a badge with which you can unlock the research that we have done. Okay, so there are different angles to that. There are different angles to that. Rather than currency, NFT is easier. We'll see how it goes. Also, But yeah, I mean, Axie, you read about Axie, like why Axie like went through the problems and how they try to solve it and all of it. I mean, all of many games actually, Axie is the first game which went big in yes, sir. blockchain, and a lot of games are taking cues from Axie only. So let's see. I mean, Because they have their own integrated NFT, so like if any player wants, they can also sell the NFT at a high price later onwards. yeah, yeah. Yeah, even the same thing in DeFi Kingdom, each hero is NFT. So when you are saying like I am selling my hero to someone else, you are actually selling an NFT. Yes, sir. So have you bought any character in XZ? You have SLP with you or what? I've got like a few. So I've got whitelisted in this project called Chilling Chameleons. Which one? Chilling Chameleons. Spell it. Chilling Chameleons. Chilling. CHILLIN Hmm? and Chameleons. Chameleons. Okay. Yeah. So later, like the utility of the project right now is that they'll be collaborating with the metaverse as well. Okay. And so currently they're in the front stage. Their floor price is pretty low right now. But once they get listed with the metaverse, then most probably the prices will go up, and Yeah. we Yeah. can buy them directly at the OpenSea Yeah. website. So you bought any NFT here? So I got whitelisted, but I didn't buy it yet. So Okay. I'm still studying on that this project. Yeah. See, this is the kind of study we want to do. Whether does it make sense to buy into this project or not? Okay. And is this does this have a future or not? Because like these chilling chameleons, you will see that every day there are like literally tens, 10 new NFT collections coming up. Not even 10, probably more, right? And many people are just after quick money. I mean, there are rug pulls, there are rug pulls, like people are launching NFTs without any future thought in mind, and because there is a craze and hype around NFT, people buy NFT, and then these developers just vanish. These cases happen very often in NFT. Like a lot of NFTs are way below than their original price. Okay, so buying into NFT collection requires actually a way deeper research. You have to talk to their team in Discord. You have to see whether they are getting the support in Twitter or whatever. So all this methodology we want is what we want to do in our internship as well, as to do manual research first and then sort of automate that research. I just stay away from NFTs like this OpenSea के जो भी है this, because
there are actually that's a too much research actually for a person. So it's see, I'll tell you, every new NFT project will say कि यार हम लोग मेटावर्स में ला रहे हैं, because वो बिना बोल के तो कुछ होना नहीं है. अगर वो बोलते हैं तो ही तो लोग इंटरेस्टेड रहेंगे. तो एवरी पर्सन, एवरी एनएफटी कलेक्शन विल टेल यू कि वी विल डू मेटावर्स, विल डू दिस, विल डू दैट. And some people might be very doing it properly, okay, and some might not be. But you have limited money, okay. If you have only 1,000 rupees, you can put it only in one or two projects. You can't buy into like 100 projects. बट मार्केट में तो लाइक 100, 200, 1000 अलग अलग प्रोजेक्ट्स है एनएफटी के, राइट. सो नाउ यू हैव टू चूज कि 1000 में से मैं कहाँ पे पैसे डालूं, क्योंकि तुम तो दो ही जगह पे डाल सकते हो. तो दैट्स वेयर दिस रिसर्च इज एक्चुअली यूजफुल कि यार विच वन मेक्स मोर सेंस देन द अदर. एंड दैट इज व्हाट रिक्वायर्स इन डेप्थ रिसर्च कि फिर डिस्कॉर्ड में देखना है, उनके फाउंडर्स की टीम देखनी है, फाउंडर्स के ट्वीट्स देखने हैं, एंड ऑल ऑफ दिस लाइक विल डॉक्यूमेंट ऑल दिस स्टेप्स. बट फॉलोइंग दिस स्टेप्स विल गिव यू अ बेटर आइडिया कि यार ये करना है कि नहीं. आई मीन it's you are following this, which is pretty good. I think you are already on their Discord, right? Yes, I So am already on the Discord and trying to figure like they have already given their roadmap, yeah, and I've been following their Twitter accounts. But yeah. I will suggest you follow like three four different recently NFT they've made projects. an announcement. Yes, sir. I'm into the like few other NFT projects as well. Okay. But I'm just looking, sir. Like currently, I didn't buy except the XC Infinity. I didn't buy any other NFTs. But Yeah, once I get a proper view of their roadmap and in future what is their use, then yeah, I'll definitely buy into it. yeah. There is no hurry. See, opportunities will keep on coming. So there is no hurry Yes, sir. as such. Yeah, okay. Yeah, so I mean, now these things that you are researching, how will you document it? Because that is what a part of one part of our internship, that documenting our research so that our team can easily access it. So I'll leave it up to you actually, because you are already one step ahead than others and you are already following these projects. So rather than me telling you to use this structure, you think in your own sense creatively कि जो अपनी टीम है 8-10 लोगों की, तो यू वांट टू शेयर योर रिसर्च विद देम. एंड रिसर्च तो डे टू डे ऐड होते जाएगा, राइट, बिकॉज डे टू डे नए ट्वीट्स आ रहे हैं, डे टू डे नया डिस्कशन हो रहा है डिस्कॉर्ड पे वगैरह वगैरह. सो डे टू डे नया चीज आ रहा है. सो हाउ वी कैन यू शेयर योर रिसर्च विच इज कॉन्स्टेंटली अपडेटेड, नॉट वन टाइम स्टैटिक नहीं है, वो अपडेट होते रह रहा है बैकग्राउंड में. मे बी डेली नहीं अपडेट हो रहा है, 4 दिन में एक बार अपडेट हो रहा है, फिर भी ठीक है. बट यू गेटिंग माई पॉइंट, राइट? Yes, sir. Yes. तो you do this independently, ठीक है, because yeah, I mean, because I think you get what I'm saying. So you think about it and Yes. see कि कैसे तुम उसको डॉक्यूमेंट. आई थिंक गूगल स्लाइड पे ही तुम कर सकते हो somehow, बट जो भी तुम्हारे रिसर्च मतलब जो भी तुम्हारे नए कंक्लूजन्स बन रहे, यू कीप एडिंग ऑन टू इट. बट जो भी प्रोजेक्ट तुम ट्रैक कर रहे हो, इमेजिन कि वो तुम अपने टीम से शेयर कर रहे हो उसको, वो रिसर्च बेसिकली. एंड देन विल इम्प्रूव ऑन इट. लाइक जो भी तुम्हारा स्ट्रक्चर होगा विल इम्प्रूव ऑन इट, और जो प्रोजेक्ट्स हम ट्रैक करेंगे ओवरऑल वी विल यूज दैट स्ट्रक्चर. Our goal in next 4 to 6 months is कि as a team, like whether it's a 5 people team or 10 people team, we should be able to do research on almost 500 to 1000 projects ऑटोमेटिकली. ओके, नॉट लाइक मैन्युअली. मैन्युअली तो हम करेंगे जैसे कर रहे हो तो ठीक है, बट ऑटोमेट रिसर्च कर सकते हैं क्या हम हंड्रेड्स ऑफ प्रोजेक्ट्स. दैट इज आवर एक्चुअल गोल. एंड वन स्टेप फर्दर आवर नेक्स्ट गोल इज कि अ कोड विच फाइंड्स न्यू प्रोजेक्ट्स ऑन इट्स ओन, कि यार ये प्रोजेक्ट आ रहा है तो वो नया प्रोजेक्ट वी हैवंट हर्ड अबाउट दैट प्रोजेक्ट, अपने आप ही वो किसी एनएफटी कैलेंडर वगैरह वेबसाइट से वो पता चल रहा है कि ओके देयर इज अ न्यू एनएफटी ड्रॉप विच इज कमिंग, और अपने आप ही वो रिसर्च करे उसका, एंड इट विल क्रिएट डॉक्यूमेंटेशन ऑफ दैट. दैट्स अवर नेक्स्ट लेवल आफ्टर दैट. दैट्स आवर एक्चुअल लॉन्ग टर्म गोल
कि finding the code will find new projects and the code will analyze those new projects. ठीक है. सर तो डेवलपमेंट का वही काम हो जाएगा लाइक टू ऑटोमेट द प्रोसेस ऑफ फाइंडिंग हाँ. न्यू एक्साइटिंग प्रोजेक्ट्स और keep daily keep updating if anything new of the selected NFTs are Yeah. coming up with any new Yeah. project. Finding new project is the first step. Then getting basic information is the second step. Like क्या Twitter है उनका, क्या Discord है, कितने लोग हैं. And then continuous updated research is the third step. And that is the most difficult. Like first is very easy, finding a new project. Just तुम्हें scrape करना है beautiful soup या किसी Python package से scrape करना है website. If you go to websites like NFT calendar, you will get all upcoming sort of NFT calendar. So there are many websites, तो इसको हम straight away scrape कर सकते हैं. In fact, जो other team है, जो IMCA students है, I have given this project to them that they will be scraping this website. और जो भी नए नए आ रहे हैं वो अपने आप ही अपने डेटाबेस में डाल रहे हैं इन्फॉर्मेशन. तो जो जो नया लॉन्च हो रहा है अगर इस वेबसाइट पे है तो अपने वेबसाइट पे आ जाएगा. दैट इज द फर्स्ट स्टेप विच इज इजी. द सेकंड स्टेज इज कि इस प्रोजेक्ट के जो भी ट्विटर डिस्कॉर्ड है इसके सभी के नंबर्स हमें चाहिए. तो डिस्कॉर्ड का आना इज अ वेरी डिफिकल्ट पार्ट, बट वेबसाइट ट्विटर रेडिट वगैरह आ सकता है. एंड द थर्ड स्टेप इज कि डिस्कॉर्ड में लोग क्या बोल रहे हो उसके ऊपर फिर एनएलपी यूज करो, नेचुरल लैंग्वेज प्रोसेसिंग. ट्विटर में लोग क्या ट्वीट कर रहे हो वो देखो, वो पॉजिटिव है नेगेटिव है, सेंटिमेंट एनालिसिस करो उस पर. या वर्ड क्लाउड लगाओ, वर्ड क्लाउड लगा के देखो कि कौन से वर्ड्स बोले जा रहे हैं इस प्रोजेक्ट के बारे में, लाइक दैट. सो दैट इज द थर्ड लेवल ऑफ. एंड टेलीग्राम पे लोग क्या बोल रहे हैं, लाइक टेलीग्राम एंड डिस्कॉर्ड के अंदर का डेटा लेना इज वेरी डिफिकल्ट. बट ट्विटर और रेडिट और वेबसाइट पे जो है वो तो हम ओपन है तो वो हम ऐसे ही उठा सकते हैं. So that this programming के काम I have given to the other team of interns. Code available होगा, so you can also read the code and you can add to the code as well. But automating research is our like next stage after doing manual research. Okay sir. ओके, बट यू गेट ऑन दिस थिंग आई टोल्ड यू कि जो भी मतलब ये 2-3 प्रोजेक्ट्स तुम रिसर्च कर रहे हो, जस्ट थिंक कि तुम्हें वो शेयर करने लोगों के साथ, अपने टीम के साथ. सो द वे यू वांट टू शेयर यू कैन. Okay sir. या ठीक है. सो विल स्टॉप हियर एंड इन द नेक्स्ट वन विल स्टार्ट दिस पीपीटी थिंग. ओके, ऑल राइट, बाय. Okay sir.